अजून बरेच जण जॉईन होत आहेत अँड वी आर स्टार्टिंग फ्रॉम नाऊ. सेशन मध्ये अगेन शेवटी एक 15-20 मिनिटं और हाफ एन आवर डिपेंडिंग अपॉन हाऊ वी आर गोइंग टू कव्हर इट. तेवढा वेळ ठेवूया ज्याच्यामधून आपण नंतर तुमच्या डाऊटसाठी आपण तो वेळ ठेवूया, बिकॉज बरेचसे क्वेश्चन येतात. सो इन बिटवीन ज्यांचे पण क्वेश्चन असतील तर ऑफकोर्स तुम्ही टाकू शकता चॅट बॉक्समध्ये, बट आय विल ट्राय टू टार्गेट देम और आय ट्राय टू कव्हर देम ऍट द एंड ऑफ द सेशन. सो अगेन वेलकम एव्हरीवन. आपण आता एसे साठी चालू करूयात, एसे सेशन साठी चालू करूयात. जस्ट या सो लेट मी share my screen with you. Yeah, I hope it is visible. This time no problem nahi. I hope everything is working fine so that we can now start with the essay. Okay, so yeah. ओके, सो एसे रायटिंग बद्दल आपण बोलूयात की एसे रायटिंग मध्ये नक्की काय काय आहेत आणि काय काय कुठल्या गोष्टी करायच्या असतात. पहिली गोष्ट, आपल्याला एक्झामसाठी कुठल्या काय काय गोष्टी लागणार आहेत, एक्झाम मध्ये कशा प्रकारे येतात. सो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे युपीएससी मध्ये 250 मार्क्सचा एसे असणार आहे, आपल्याला लिहायला लागतो. त्यात पण वी नो दॅट 2 एसे लिहायला लागतात आणि या 2 एसे मधल्या आपल्याला या 2 एसे मध्ये आपल्याला दिसेल की 125 मार्क्सचा इच असे 2 एसे आपल्याला लिहायला लागतात. आम्ही 2021चा पेपर घेतलेला आहे. या पेपर मधनं तुमच्या लक्षात येईल की कशा टाईपचे एसे येतात. सो युपीएससी मध्ये 4 पैकी पहिल्या सेक्शन मध्ये 1 आणि दुसऱ्या मध्ये पण अगेन 4 पैकी 1, इथे एक खाली कट झालं पण 4 पैकी 1 सिलेक्ट करायचा असतो. सो असे 2 एसे लिहायला लागतात. एमपीएससी मध्ये आता जी मेन्स आहे, अजून सिलेबस चेंज झालेला अजून आपल्याला माहिती आहे की या वर्षी लागू नाही होणार आहे, त्यामुळे या वर्षीसाठी मेन्स मध्ये 2 एसे येतील, त्यातला 1 सिलेक्ट करून लिहायचा असतो. ओके, युपीएससी साठी 1000 to 1200 वर्ड्स मध्ये लिहायचा असतो, एमपीएससी साठी 400 शब्दांमध्ये आता लिहायचा असतो. पुढे जाऊन आता आपल्याला डिटेलिंग ज्या वेळेला कळेल, डिटेल्स मध्ये आपल्याला ज्या वेळेला मिळेल की एसे कसा असणार आहे, त्यावेळेला साधारणतः युपीएससीच्या लाईनवर असण्याचे चान्सेस आहेत. सो 1000 to 1200 वर्ड्स मध्येच एसे लिहायला लागणार आहे. सो अगेन सेम युपीएससी पॅटर्न फॉलो केला जाणार आहे. सो अगेन वी कॅन एक्सपेक्ट की 4 मधून 1 एसे सेक्शन 1 साठी, 4 मधून 1 एसे सेक्शन बी साठी, असे 2 एसे युपीएससीला एमपीएससी ला सुद्धा आपल्याला लिहायला लागेल असं आपण गृहीत धरूयात. सो असे 4 आणि हे 4. सो आपल्याकडे चॉईस आहेत बरेचसे की आपल्याला एसे लिहायला नक्की कुठला चॉईस करायचा. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, एसे नक्की कुठला लिहायचा. बरेच जण विचार करतात की सगळेजण हाच एसे लिहितील, लेट्स से सगळेजण याच्यामध्ये रिअल इज रॅशनल, रॅशनल इज रिअल लिहितील. तर मग आपण विचार करतो मी कुठला तरी वेगळा लिहितो आणि मग याच्यामध्ये गडबड होते. किंवा बऱ्याच वेळेला इथे सुद्धा असं वाटतं की सगळेजण व्हॉट इज रिसर्च बट अ ब्लाइंड डेट विथ नॉलेज असं जर टॉपिक सगळेजण लिहिणार असं आपल्याला वाटलं तर आपण म्हणतो की नाही मी हा लिहीन, हँड दॅट रॉक दॅट क्रॅडल रूल्स द वर्ल्ड. बट व्हॉट आय सजेस्ट यू की ही मेथड फॉलो नाही करायची. आपल्याला कुठला एसे लिहायचा आहे, दॅट एसे ज्याच्यामध्ये आपण बेस्ट असू. ठीक आहे, जो एसे तुम्ही बेस्ट लिहू शकता तो एसे आपल्याला लिहायचा आहे. सो मेक शुअर दॅट तुम्हाला ते सिलेक्ट करता आलं पाहिजे. सो फर्स्ट चॅलेंज विच विल कम टू अस, फर्स्ट चॅलेंज जे आपल्याकडे असणार आहे, हे चॅलेंज कुठला असणार आहे, ते असणार आहे हाऊ टू सिलेक्ट सब्जेक्ट. सब्जेक्ट कसा सिलेक्ट करायचा हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. अगेन मी तुम्हाला सांगितलं की जो तुम्ही बेस्ट लिहू शकता तोच एसे तुम्हाला लिहायचा आहे. त्यामुळे सब्जेक्ट सिलेक्ट करताना सुद्धा तुम्ही जो बेस्ट लिहिणार तोच सिलेक्ट करायचा आहे. मग याच्यामध्ये पहिली स्टेप काय, तर पहिल्यांदा शॉर्टलिस्ट करा. बघा 4 मधून तुम्ही कदाचित 2 शॉर्टलिस्ट करू शकता, खालच्या 4 मधून पण 2 शॉर्टलिस्ट करू शकता. काहीतरी तुम्हाला आयडिया येईल सब्जेक्टकडे बघून की तुम्ही कुठल्या कुठल्यामध्ये लिहू शकता. सो सब्जेक्ट शॉर्टलिस्ट पहिल्यांदा करणं फार गरजेचं आहे. मग हे शॉर्टलिस्ट केल्यानंतर लेट्स से की तुम्ही 2 सब्जेक्ट शॉर्टलिस्ट केले, आपण अगोदरच्या ज्या स्लाइड मध्ये बघितलं, तर इथले सपोज या टॉपिक मधले तुम्ही 2 सब्जेक्ट शॉर्टलिस्ट केले की रिअल इज रॅशनल अँड द फिलॉसॉफी ऑफ वॉन्टलेसनेस इज उटोपियन. हे 2 सब्जेक्ट सपोज आपण शॉर्टलिस्ट केले. मग या 2 सब्जेक्ट मध्ये मला कुठला लिहायचा आहे हे सुद्धा आपल्याला फायनल करायचं असेल तर आपण कसं करणार आहोत, तर या केसमध्ये आपण त्याच्यावर त्या दोन्ही सब्जेक्ट वरती ब्रेन स्टॉर्मिंग करायचं. ब्रेन स्टॉर्मिंग करायचं म्हणजे काय करायचं, तर त्याच्यामध्ये आपल्याला तो सब्जेक्ट समोर घेऊन जे जे लक्षात येत आहे, जे जे आपल्याला समोर दिसतंय किंवा आपल्या डोक्यामध्ये आपल्याकडे जितकी इन्फॉर्मेशन आहे, जितक्या कन्सेप्ट आहेत, जितके टॉपिक्स आहेत, ते सगळे टॉपिक
लिहून ठेवायचे. सो आणि हे दोन्ही सब्जेक्ट मध्ये करायचे आणि हे दोन्ही लिहित असतानाच तुम्हाला तुमचा ओपिनियन कळेल, तुम्हालाच कळेल की तुम्ही कुठला एसे जास्त चांगला लिहू शकता. सो अगेन दिस इज वन थिंग यू कॅन डू. सो ब्रेन स्टॉर्मिंग दोन्ही साईडला करायचे आणि हे करून झाल्यानंतर तरी सुद्धा जर कन्फ्युजन असेल तर मग ते जे समोर तुम्ही लिहिलेलं आहे त्याच्यासाठी तुम्ही त्याचा उपयोग करून ठरवू शकता की तुम्हाला कुठला जास्त चांगला वाटतोय. ठीक आहे. सो असं ब्रेनस्टॉर्मिंग करून तुम्ही सिलेक्ट करायचंय पहिल्यांदा की तुम्ही कुठला सब्जेक्ट सिलेक्ट करणार आहात, कुठल्या सब्जेक्ट वरती एसे लिहिणार आहात. सो ब्रेनस्टॉर्मिंग ही टेक्निक इथे आपल्याला वापरायची. ठीक आहे. सो त्याच्यानंतर हे सगळं करून झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कुठला तरी एक तुम्ही सिलेक्ट केला. द रिअल इज रॅशनल अँड द रॅशनल इज रिअल. हा जर सपोज एसे सिलेक्ट केला, मग या एसेचा एक माइंड मॅप बनवायचा. असा एक माइंड मॅप बनवायचा. इथे तुम्हाला दिसेल समोर मी मुद्दाम ही इमेज ठेवली आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की एक माइंड मॅप तयार कसा करायचा ते. आता हे सगळं कुठे करायचं, प्रत्येक म्हणजे युपीएससीचा असेल किंवा एमपीएससीचा असेल, तुम्हाला एक रफ वर्क साठी जागा दिलेली असते. ह्या रफ वर्क मध्ये तुम्हाला हे सगळं करायचंय. पण हे सगळं करत असताना ते रफ वर्क आहे म्हणजे ते इव्हॅल्युएट होणार नाहीये असं समजायचं नाही. म्हणजे काय, तर त्या रफ वर्कला सुद्धा जो एक्झामिनर आहे तो त्याच्यामधून पण नजर फिरवणार आहे, तो त्या रफ वर्क मध्ये सुद्धा लक्ष घालणार आहे. सो द पॉइंट इज की त्या रफ वर्क मध्ये सुद्धा उगाच प्रेझेंटेशन वाईज एकदम काहीतरी घाण नाही करून ठेवायची. ठीक आहे. ते सुद्धा नीटनेटकं चांगल्या याच्यानेच रफ वर्क करायचं, बिकॉज एक्झामिनरवरती तुमचं जे काही इम्प्रेशन पडणार आहे ते त्यातून सुद्धा पडणार आहे. सो अगेन सब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर किंवा सब्जेक्ट सिलेक्ट करण्यासाठी ब्रेनस्टॉर्मिंग करत असाल किंवा सब्जेक्ट सिलेक्ट झाल्यानंतर त्याच्यावरती माइंड मॅपिंग करत असाल तरी सुद्धा या रफ वर्कचा चांगला उपयोग करायचा आहे. आता माइंड मॅपिंगसाठी आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो, ती म्हणजे एसे साठी आपण किती वेळ द्यायचा ना, याच्यामध्ये माइंड मॅपिंगला किती वेळ द्यायचा आहे हे सुद्धा ठरवायचं आहे. फॉर एक्झाम्पल 3 तासाचा आपल्याला पेपर आहे, या 3 तासामध्ये आपल्याला एसे लिहायचं आहे. त्या 3 तासामधला 1.5 तास एका सब्जेक्टला आपण दिलेला आहे, ऑब्व्हियसली 90 मिनिट्स दिलेले आहेत. तर या 90 मिनिट्स मधले ही जी सगळी प्रोसिजर आहे, शॉर्ट लिस्टिंग करणं, ब्रेनस्टॉर्मिंग करणं आणि माइंड मॅपिंग करणं, या तीनही टेक्निकसाठी मॅक्झिमम 10 मिनिटं घ्यायचे. ठीक आहे. आणि 10 मिनिटं सफिशियंट आहेत. एकदा की तुमची आयडिया क्लिअर झाली की तुम्ही कसा लिहिणार आहात, त्याच्यानंतर यू कॅन स्टार्ट रायटिंग आणि तुम्हाला वेळ मिळतो. सो एसेच्या पेपरला वेळ पुरत नाही असं जनरली होत नाही. सो अगेन माइंड मॅपिंग यू हॅव टू डू अँड विथ दीज माइंड मॅप्स यू कॅन फॉलो युअर लीड टू एसे. मग एसे फायनली आपण कसा करणार आहोत हे आपण याच्यावरनं शिकू शकतो. आता अगेन इथला जो समोर तुमचा माइंड मॅप दिसतोय असा माइंड मॅप बनवायचा. म्हणजे काय, मुळात सब्जेक्ट एखादा तुमच्या समोर आला, लेट से सब्जेक्ट आला तुमच्या समोर विमेन एम्पॉवरमेंट. ओके. सो विमेन एम्पॉवरमेंट असा जर सब्जेक्ट असेल, मग त्याच्यावरती तुम्हाला जे जे टॉपिक्स आठवत आहेत ते पहिल्यांदा टॉपिक्स लिहून ठेवा. से वुमेन एम्पॉवरमेंट मध्ये तुम्ही इथे लिहाल की हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड, इथे तुम्ही लिहाल की वुमेन एम्पॉवरमेंट मध्ये विमेन इकॉनॉमिक काय स्टेटस आहे, पॉलिटिकल काय स्टेटस आहे, सोशल काय स्टेटस आहे. इथे तुम्ही लिहाल की व्हॉट इज द फ्युचर वेअर वी कॅन लीड विथ दिस. इथे तुम्ही लिहू शकता की लेट्स से की वेर आर वुमेन्स इन इंटरनॅशनल रिलेशन्स, असं तुम्ही लिहू शकता, किंवा व्हॉट आर दी लॉज रिलेटेड टू. सो असे पहिल्यांदा टॉपिक फायनलाइज करून द्या. सो एकदा टॉपिक हे आले की टॉपिक आल्यानंतर मग त्याच्या नोट्स तुम्हाला जर काय वाटल्या की याच्यामध्ये मला लेट्स से तुम्ही एक टॉपिक लिहिला लॉज म्हणून, तर या लॉज मध्ये नोट्स लिहिताना यू कॅन राईट डाऊन की लेट्स से यू नो दॅट डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट हा विमेनसाठी स्पेशली बनवलेला आहे. त्याच्यानंतर आणखीन से लॉज मध्ये तुम्हाला वाटलं की रिझर्वेशन बद्दल काहीतरी आलंय, विमेन रिझर्वेशनसाठी पंचायत राज किंवा 73rd 74th अमेंडमेंट आलेली आहे. सो अशा नोट्स लिहून घेतल्या. आयडियाज मध्ये काय मेन्शन करायचं की मला काय मांडायचंय. फॉर एक्झाम्पल विमेन एम्पॉवरमेंट मध्ये यू आर गोइंग टू मेन्शन अबाउट से स्ट्रेंथनिंग ऑफ द लॉज अँड इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन ऑफ द लॉ. ठीक आहे. सो ही सेंट्रल आयडिया आहे तुमच्या त्या टॉपिकची. अँड देन आफ्टर दॅट यू कॅन मेन्शन कीवर्ड्स मेन्शन करताना यू कॅन से दॅट तुम्हाला तिथे जे काही, आता फॉर एक्झाम्पल डोमेस्टिक व्हायलन्स असेल तर मग तिथे तुम्हाला पॅट्रियार्कल सोसायटी असा एक कीवर्ड लक्षात आला, तो तुम्हाला मेन्शन करायचा आहे. सो यू कॅन मेन्शन दॅट ओव्हर हिअर. सो असे कीवर्ड 3-4 तुम्ही इथे मांडून ठेवले. ठीक आहे. सो असे प्रत्येक टॉपिक बद्दल नोट्स, आयडियाज, कीवर्ड्स, नोट्स, आयडियाज, कीवर्ड्स असं एक माइंड मॅप बनवून घ्यायचा. ठीक आहे. एसे साठी. सो नोट्स, आयडियाज आणि कीवर्ड असे प्रत्येक टॉपिक वाईज तुम्ही एक फ्रेमवर्क तयार करून घेतलं, एक माइंड मॅप तयार करून घेतला, सो दॅट तुम्ही ज्या वेळेला ऍक्च्युअल एसे लिहायला लागाल
त्यावेळेला तुम्ही तुमच्या माइंड मॅप कडे बघून तुमचा फ्लो कंटिन्युअस येऊ शकतो. आता याच्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट, तुम्ही ज्या वेळेला एसे लिहायला लागाल, बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होतं, तर विद्यार्थी सुरुवात करतात आणि मध्ये गेल्यानंतर एक स्टॅग्नन्सी येते, काही आठवत नाही म्हणा, किंवा नक्की काय मांडायचं हे कळत नाही म्हणा. त्यामुळे त्या एसेचा जर ग्राफ आपण बघितला ना, तर तो ग्राफ असा मग मध्येच कुठेतरी खाली येतो. ठीक आहे. आणि मग वाचणाऱ्याला त्या मधल्या पार्ट मध्ये बोर होऊ शकतं, किंवा त्या मधल्या टॉपिक मध्ये त्याला इंटरेस्ट राहत नाही. तर त्याच्यामुळे हे आपल्याला स्किप करायचं असेल, हे जर आपल्याला टाळायचं असेल, तर दिस माइंड मॅपिंग एक्सरसाइज विल हेल्प यू in a larger extent. It will definitely help you. So always make sure that you go through this exercise. So first shortlist your essays, then do some brainstorming, and third you do the mind mapping. ठीक आहे. आणि या माइंड मॅपिंग वरनं फायनली तुम्ही एसे लिहायला घ्यायचं. ओके. सो आता सब्जेक्ट कसा सिलेक्ट करायचा हे तुम्हाला लक्षात आलंय, आणि सब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर सुद्धा माइंड मॅप कसा बनवायचा आहे, आय होप दिस इज ऑल्सो क्लिअर टू यू, सो दॅट यू कॅन फायनली स्टार्ट रायटिंग युअर एसे. आता एसे राईट करताना ज्या वेळेला आणखीन एक फायदा काय याचा, एसे लिहिताना एसे when you are when you start writing essay, the most effective thing will be you have clearer picture of what you are going to say. So that means there are less chances of doing any mistake. आणि एसे मध्ये बऱ्याच वेळेला आपल्या काही मिस्टेक्स होतात, त्याच्यामुळे आपण कट करतो, म्हणजे प्रेझेंटेशन मध्ये खूप चांगलं दिसत नाही. प्रेझेंटेशन मध्ये खाडाखोड दिसली की इट डझंट लुक गुड, सो तुमचे मार्क्स तिथे कमी व्हायचे चान्सेस असतात. सो एसे इज नॉट जस्ट अबाउट व्हॉट यू आर रायटिंग, इट्स ऑल्सो अबाउट हाऊ यू राईट इट, इट्स ऑल्सो अबाउट हाऊ इट लुक्स. ठीक आहे. सो प्रेझेंटेशन पण खूप महत्वाचं आहे एसे मध्ये. आणखीन एक महत्वाची गोष्ट की एसे मध्ये आपण बऱ्याच वेळेला आपल्याला लक्षात येत नाही, ते म्हणजे एसे हा जरी तुम्हाला सब्जेक्ट मध्ये 250 मार्क्सचा असेल, आणि लेट्स से इट्स नॉट पार्ट ऑफ युअर लिंग्विस्टिक स्किल्स, यूपीएससी लँग्वेज मध्ये वेगळा एसे विचारते आणि वेरस हा एसे वेगळा विचारलेला आहे. बट इट डझंट मीन दॅट दे आर डेफिनेटली नॉट गोना चेक युअर लिंग्विस्टिक स्किल्स. त्यामुळे इथे लँग्वेज सुद्धा मॅटर करणार आहे. तुम्ही मराठीमध्ये लिहित असाल तर मराठीमध्ये, किंवा इंग्लिशमध्ये लिहित असाल तर इंग्लिशमध्ये, तुमची लँग्वेज सुद्धा इथे मॅटर करणार आहे. बट इट्स नॉट द सोल क्रायटेरिया. फक्त लँग्वेज नाही मॅटर करणार आहे, इथे तुमची कन्सेप्ट, आयडियाज हे जास्त मॅटर करणार आहे. बट अगेन लँग्वेज सुद्धा मॅटर करणार आहे. त्यामुळे असा क्लिअर पिक्चर असला तर असे मिस्टेक्स आपल्याकडनं व्हायचे चान्सेस कमी होणार. सो अगेन मेक शुअर दॅट यू फॉलो दिस रुटीन सो दॅट यू वोंट डू मेनी मिस्टेक्स. ओके. आता आपण पुढे जाऊया की मग काय करायचं. आता हे ब्रेनस्टॉर्मिंग झाल्यानंतर व्हॉट इज द नेक्स्ट स्टेप. The next ideal step in this direction is follow your structure, or rather formulate your structure. स्ट्रक्चर बनवता आलं पाहिजे. पहिल्यांदा स्ट्रक्चर बनवा. अगेन तो जो रफ वर्कचा पेज आहे तिकडे एक स्ट्रक्चर बनवून घ्या. तुम्ही इंट्रोडक्शन लिहिणार, मेन बॉडी, ती मेन बॉडी मी तुम्हाला सांगेन काय कसे कसे टाईप आहेत, कशी डिटेलिंग करायचे, त्याच्यामध्ये तुमचे टॉपिक्स येतील 1 2 3 4 वॉट एव्हर डिरेक्शन मध्ये, आणि फायनली कन्क्लुजन. सो असं एक स्ट्रक्चर बनवायची, अशी एक आउटलाईन बनवून घ्यायची सुरुवातीलाच, सो दॅट ज्यावेळेला तुम्ही एसे लिहायला लागाल त्यावेळेला तुम्ही त्या फ्लो मध्ये एसे लिहाल. ओके. सो दॅट विल हेल्प यू, सो दॅट विल सेव्ह युअर टाइम. नंतर एसे लिहिताना असं नाही होणार की आता काय लिहायचं, याच्या पुढे काय जायचं. सो पहिल्यांदा हे डेफिनेटली करून घ्यायचं. आता या एसे आउटलाईन मध्ये मी तुम्हाला सांगतो की इंट्रोडक्शन मध्ये ह्या आउटलाईनचा काय स्कोप असतो, किंवा त्यांनी काय तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह काय असतो. तर इंट्रोडक्शन मध्ये बेसिकली यू आर ओरिएंटिंग द रीडर. You are giving him or her the orientation that what is you are writing about, or what they can expect. Okay. Second, identify the focus or purpose of the essay. त्या सब्जेक्ट मधनं तुम्हाला त्या एसेचा फोकस शोधायचा आहे, त्या एसेचा पर्पज शोधायचा आहे. फायनली आउटलाईन द स्कोप, की कुठपर्यंत जायचंय, और यू कॅन स्टेट द थेसिस, स्टेट द थेसिस म्हणजे काय. तुम्ही एखादी आयडिया घेऊन पुढे चाललाय. लेट्स से देयर इज अ एसे अबाउट, आपण यातनच घेऊयात की आपल्या अगोदरच्या एसे मध्ये जर आपण बघितलं तर लेट्स से हा टॉपिक आहे, द रिअल इज रॅशनल अँड द रॅशनल इज रिअल. आणि लेट्स से इफ यू वॉन्ट टू राईट अन एसे स्टेटिंग, आता हे स्टेटमेंट आहे ना, तर हे थेसिस घेतलं की द रिअल इज रॅशनल, रॅशनल इज रिअल, सो दॅट तुम्ही पुढच्या एसे मध्ये काय करणार आहात, हे वाक्य कसं बरोबर आहे, हे वाक्य कसं चुकीचं आहे, हे दोन्ही मांडायचा प्रयत्न कराल. आणि पुढे जाऊन तुम्ही मांडायचा प्रयत्न कराल की हाऊ युअर थेसिस स्टँड्स, तुमचं जे काही थेसिस आहे ते कसं बरोबर आहे किंवा कसं चुकीचं आहे, आणि फायनली कन्क्लूड कराल. सो ही थेसिसची लाईन झाली. सो यू कॅन स्टेट दिस लाईन
अँड मेक क्लिअर युअर थेसिस. काय तुमचं थेसिस असणार आहे हे तुम्ही इंट्रोडक्शन मध्येच मेन्शन करू शकता. आता याच्यामध्ये एक आणखीन महत्वाचा पॉईंट तुम्हाला सांगायचा आहे, आणि विच इज व्हेरी सिली, पण या सगळ्या कॉमन मिस्टेक्स आहेत. आणि हे सगळ्यात कॉमन मिस्टेक काय आहे की एसे नीट वाचलाच जात नाही. सब्जेक्ट सिलेक्ट करतो आपण, पण तो एसे नीट वाचलाच जात नाही. फॉर एक्झाम्पल, इथे जर असेल युअर परसेप्शन ऑफ मी इज अ रिफ्लेक्शन ऑफ यू अँड माय रिॲक्शन टू यू इज अन अवेअरनेस ऑफ मी. आता याच्यामध्ये एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे, एक्झॅक्टली या वाक्याचा अर्थ काय आहे हे तुम्हाला कळणं खूप गरजेचं आहे. आणि बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांच्या या चुका होतात की नक्कीच विचारलं काय हे न समजता एसे लिहिला जातो, आणि त्याचा परिणाम काय होतो, त्याचा परिणाम होतो की तुम्ही काहीतरी वेगळंच लिहिता आणि एक्सपेक्टेड काहीतरी वेगळंच असतं, आणि पेपर झाल्यानंतर लक्षात येतो अच्छा याचं मिनिंग असं तर होतं. ओके, सो दॅट मीन्स अगेन व्हॉट इज रिसर्च बट अ ब्लाइंड डेट विथ अ नॉलेज. सो या वाक्याचा अर्थ काय आहे हा पहिल्यांदा तुम्हाला कळायला पाहिजे. तो जर कळाला नाही तर देन इट इज व्हेरी डिफिकल्ट टू राईट ऑर डिफिकल्ट टू गेट मार्क्स. सो अगेन महत्वाची गोष्ट काय, नीट समजून घ्या आणि इंट्रोडक्शन मध्ये त्याचं काही ना काहीतरी आउटलाईन आली पाहिजे. तो जो सब्जेक्ट आहे तो सब्जेक्ट कशाबद्दल बोलतोय, त्या सब्जेक्ट मध्ये नक्की काय आहे, किंवा त्या सब्जेक्टनी आपल्याला पुढे काय घेऊन जायचे याचं आउटलाईन चांगलं आलं पाहिजे इंट्रोडक्शन मध्ये. सो दॅट इज नथिंग बट युअर इंट्रोडक्शन. आता मेन बॉडीमध्ये काय असणार आहे, मेन बॉडीमध्ये तुम्हाला टॉपिकचे जे सेंटेन्सेस आहेत त्यातले सेंटेन्स 1, सेंटेन्स 2, सेंटेन्स 3 सो ऑन घेऊ शकतात. आणि तुम्ही ट्राय करणार आहात तुमचं जे इंट्रोडक्शन मध्ये तुम्ही स्कोप दिलाय, तुमच्या इंट्रोडक्शन मध्ये तुम्ही जे म्हटलंय, जी सब्जेक्टची आउटलाईन आहे, सब्जेक्ट आहे, त्या सब्जेक्टला तुम्ही प्रयत्न कराल सांगायचा की हाऊ यू आर गोइंग टू डील विथ इट, वेदर इट इज राईट ऑर रॉंग. मग एकदा तुम्ही म्हणाल की हाऊ इट इज राईट, एकदा तुम्ही म्हणाल की हाऊ इट इज रॉंग, आणि या अँगलनी तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि मग त्या अँगलनी तुम्हाला डेफिनेटली तुम्हाला हेल्प होईल. सो मेन बॉडी, आता मी या सगळ्याचे टाइप्स सांगणार आहे तुम्हाला, पण मेन बॉडीमध्ये तुमचं सगळं एसेचा, आता अगेन मी तुम्हाला सांगतो, या हे जे टॉपिक्स आहेत ना, हे टॉपिक्स तुमचे मेन बॉडीमध्ये येणार आहेत. ओके, हे टॉपिक्स तुमचे मेन बॉडीमध्ये येणार आहेत. सो मेन बॉडी इम्पॉर्टंट आहे, आणि ते टॉपिक नुसते नाही तर त्या टॉपिकला सपोर्टिंग डिटेल्स येणार आहेत. त्या टॉपिक मध्ये काही पण एक आयडिया असेल तर ती आयडिया आली पाहिजे, त्या आयडियाला तुम्ही सपोर्ट कसं करणार आहात ते आलं पाहिजे. आता इथे आणखीन एक महत्वाची गोष्ट जी मला सांगायची होती ती म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं की नवीन आयडिया इक्वल्स टू न्यू पॅराग्राफ. ऑलवेज रिमेंबर दॅट द न्यू आयडिया शुड बी इक्वल टू न्यू पॅराग्राफ, even if it means that your paragraph is say 2-liner or 3-liner. Still make sure that it is a new paragraph. So नेहमी नवीन पॅराग्राफ आला पाहिजे नवीन आयडियामध्ये, सो दॅट यू विल हॅव लॉट ऑफ आयडियाज कवर्ड. एकच आयडिया, सॉरी 2-3 आयडिया एकाच पॅराग्राफ मध्ये मिक्स करायचा प्रयत्न करायचा नाही, बिकॉज युअर न्यू आयडिया विल गेट यू न्यू मार्क्स. सो ते स्किप नाही व्हायला पाहिजेत ना, म्हणून नेहमी नवीन आयडिया नवीन पॅराग्राफ मध्ये करायचे जे मेन बॉडीमध्ये तुम्हाला जास्त कामाला येणार आहे. सो दॅट इज वाय अगेन आय एम टेलिंग यू वाय यू शुड बी फोकसिंग ऑन द मेन बॉडी. देन कन्क्लुजन बद्दल आपण बोलूयात की कन्क्लुजन काय असणार आहे. जे काही तुमचं इंट्रोडक्शन आहे, जे काही तुमची सब्जेक्ट लाईन आहे, दॅट सब्जेक्ट लाईन व्हेन यू आर समरायझिंग, दॅट सब्जेक्ट लाईन व्हेन यू आर समरायझिंग ऑर रिस्टेटिंग दॅट थेसिस, दॅट इज युअर कन्क्लुजन. सो जे पण आपल्याला म्हणायचंय, सो डेफिनेटली आपल्याला तिथे ऍड करायला लागणार आहे. मी अजून एकदा तुम्हाला आउटलाईन ऑफ म्हणजे स्कोप आउटलाईन सांगतो की एखाद्या एसेची काय स्कोप आहे किंवा काय आउटलाईन आहे हे आपण कसं ठरवायचं. फॉर एक्झाम्पल, द रिअल इज रॅशनल अँड द रॅशनल इज रिअल, असं जे वाक्य आहे, आता हे हेगलचं वाक्य आहे, ठीक आहे. मग याची आउटलाईन काय असणार आहे. इट इज टॉकिंग अबाउट रिअल, इट मीन्स अबाउट मॅटर, अबाउट मटेरियलिस्टिक थिंग. रॅशनल, इट टॉक्स अबाउट द रॅशनॅलिटी, about using a scientific approach, and the rational is real मध्ये काय असणार आहे. अगेन सेम की व्हॉट एव्हर इज सायंटिफिक इट इज ओनली रिअल, ठीक आहे. सो याच्यावरनं तुम्ही ब्रेक, या सेंटेन्सला ब्रेक करून करून तुम्ही त्याची आउटलाईन शोधली की यू आर गोइंग टू टॉक अबाउट मटेरियलिस्टिक वर्ल्ड, यू आर गोइंग टू टॉक अबाउट द आयडियलिस्टिक वर्ल्ड, यू आर गोइंग टू टॉक अबाउट मॅटर अँड आयडियाज, यू आर गोइंग टू टॉक अबाउट लेट्स से स्पिरिच्युअलिटी इन इट. सो ही याची आउटलाईन आहे, या वाक्याची ही आउटलाईन आहे. याचा स्कोप काय, कुठे कुठे हा वाक्य जाऊ शकतो एसे, हे तुम्ही इंट्रोडक्शन मध्ये त्यांना एक्झामिनरला सांगायचा प्रयत्न करा. सो दिस इज हाऊ यू आर गोइंग टू राईट.
सो आतापर्यंत स्ट्रक्चर आणि स्ट्रक्चर कसं करायला पाहिजे, काय त्याच्यामध्ये काय काय असलं पाहिजे हे तुम्हाला कळालेलं असेल, आय होप. आता आपण बघूयात की हाऊ वी आर गोइंग टू ऍक्च्युअली स्टार्ट रायटिंग द एसे. आता एसे बद्दल मी नेहमी एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे ती महत्वाची आहे, तुम्ही पण लक्षात ठेवा की एसे ला आपण कम्पेअर कसं करायचं, पिक्चरशी कम्पेअर करायचं, एका फिल्मशी कम्पेअर करायचं. सो ट्राय टू कम्पेअर युअर एसे विथ अ फिल्म. इफ यू वॉन्ट अ गुड एसे, ट्राय टू फाइंड इट अ गुड फिल्म, राईट. सो यू शुड बी कम्पेअरिंग युअर एसे विथ अ फिल्म. का मी असं सांगतोय, तर मूवीचा जसा ग्राफ असतो तसा एसेचा ग्राफ असला पाहिजे. मूवीमध्ये बघा, तुम्ही मूवी थिएटरला जाऊन बसला तर सुरुवातीला काहीतरी इंट्रोडक्शन होणार आहे, जे काही इंट्रोडक्शन होईल, से अजय देवगणची मूवी आहे, त्याच्या इंट्रोडक्शन मध्ये तो काय 2 बाईक वरती आला, देन यू विल गेट अन आयडिया दॅट ओके दिस इज हाऊ. सो यामध्ये तुम्हाला या मूवीमध्ये काय सांगितलंय की अजय देवगणचं कॅरेक्टर कसं असणार आहे, हे त्यांनी इंट्रोडक्शन मध्येच मेन्शन केलंय ना. हाऊ दिस पर्सन इज गोइंग टू बी, हे त्यांनी इंट्रोडक्शन मध्येच मेन्शन केलंय. सो तुम्हाला त्या फिल्मचा स्कोप कळला. या मूवी मधून डोंट एक्सपेक्ट की हा काहीतरी आर्टिस्टिक फिल्म असणार आहे. यू विल फाइंड की ही कमर्शियली एंटरटेनिंग मूवी असणार आहे, राईट. सो दिस इज हाऊ यू आर गोइंग टू राईट अन इंट्रोडक्शन. ओके. सो अगेन तुम्हाला अगेन फिल्मसाठी का सांगतोय, तर जसा ग्राफ फिल्मचा असतो तसा एसेचा ग्राफ करायचा. म्हणजे काय, अगेन की इंट्रोडक्शन मध्ये तुम्ही टॉपिकला इंट्रोड्यूस केला, काय स्कोप आहे ते इंट्रोड्यूस केला, आणि तिथून जे तुम्ही इंटरेस्ट, रीडरचा इंटरेस्ट तुमच्या हातात घेतलाय, तो ग्राफ कंटिन्युअसली वरती गेला पाहिजे. बिकॉज जर तो ग्राफ कुठे मध्ये खाली आला तर रीडरचा इंटरेस्ट जाईल आणि मग तो त्याच्यामध्ये वाचणार नाही. सो डेफिनेटली दॅट इज हाऊ यू आर सपोज टू राईट. हे अनोटेशन्स, काइंडली आय रिक्वेस्ट यू टू stop using any annotations on the presentation, but yeah. सो ग्राफ साठी म्हणून फिल्मला आपल्याला कम्पेअर करायचं. चांगल्या पिक्चर मध्ये चांगलं इंट्रोडक्शन असतं, तसं आपल्या एसे मध्ये चांगलं इंट्रोडक्शन पाहिजे. चांगल्या पिक्चर मध्ये आपल्याला दिसतं की कंटिन्युटी आहे फिल्म मध्ये, एक फ्लो आहे फिल्म मध्ये, असं वाटत नाही की हेच मध्येच कुठून आला, हे कॅरेक्टर मध्येच कुठून आलं, ही आयडिया मध्येच कुठून आली, हा तर अरे या स्टोरीमध्ये नव्हतं, ह्याला मधून कुठून आणलं, असं आपल्याला बऱ्याच वेळेला मूवीज मध्ये वाटतं बघा. तसं सेम आपल्या एसे मध्ये नाही वाटलं पाहिजे ना. सो अगेन गुड मूवी इक्वल्स टू गुड एसे, असं आपण कम्पॅरिझन करणार आहोत. सो विल स्टार्ट विथ द इंट्रोडक्शन. ओके. जसं मूवीला वेगवेगळ्या प्रकारे इंट्रोडक्शन असू शकतं, तसं आपल्या एसेला वेगवेगळ्या प्रकारचं इंट्रोडक्शन असणार आहे. ठीक आहे. सो वी कॅन गिव्ह डिफरंट टाइप्स ऑफ इंट्रोडक्शन्स. नाव हाऊ वी आर गोइंग टू कव्हर दिस, आपण कसं इंट्रोडक्शन करू शकतो. बघा, काही काही फिल्म्स मध्ये जे काही लेट्स से एखादी हॉरर फिल्म आहे किंवा एखादी लेट्स से थ्रिलर फिल्म आहे, तर त्या थ्रिलर फिल्म मध्ये लेट्स से अ मर्डर मिस्ट्री, तर दॅट दे विल शो दॅट मर्डर इन द फर्स्ट फ्रेम इटसेल्फ, राईट. सो अशा टाईपचं एक होऊ शकतो. किंवा सिम्पल टाईपचं इंट्रोडक्शन असतं फिल्मला. फॉर एक्झाम्पल से सैराट मध्ये बघा की सुरुवात होते, ते आर्ची, परशा हे कॅरेक्टर्स दाखवतात, कोण आहेत काय आहेत ते दाखवतात, बरोबर. सो दिस इज वन टाइप ऑफ इंट्रोडक्शन. सो असे वेगवेगळे फिल्मचे इंट्रोडक्शन आहेत, तसेच आपण एसेचे करायचे बघूयात. फॉर एक्झाम्पल, एक टाईप असू शकतो इंट्रोडक्शनचा विच इज अ डेफिनेशन टाईप. म्हणजे काय, तर आपण जे काही विचारलंय ते आपण डिफाईन केलं सुरुवातीलाच इंट्रोडक्शन मध्ये. अगेन रिअल इज रॅशनल, रॅशनल इज रिअल, हे आपण सुरुवातीला जर दाखवलं, सुरुवातीलाच आपण जर समजा ते इंट्रोड्यूस केलं, डिफाईन केलं, दॅट कॅन बी वन टाईप ऑफ एसे, बरोबर. हा एक टाईप असेल, सगळ्यात सिम्पल टाईप आहे, सगळ्यात नॉर्मल ऍव्हरेज बेसिक टाईप आहे, बट दिस कॅन सेव्ह यू. सो एक डेफिनेशन टाईपचा एसे आपण लिहिला, ओके, इंट्रोडक्शन केलं. दुसरा टाईप आपण बघू शकतो, दॅट इज हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह. म्हणजे काय की काहीतरी हिस्ट्री मधले झालेला एखादा रेफरन्स दिला आणि त्याच्यावर लिहिलं, से वुमेन एम्पॉवरमेंट, याच्याबद्दल एसे. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी हिस्ट्री मधली एखादी गोष्ट लिहिली की लेट्स से विमेन इन इंडिया 1935च्या ऍक्ट मध्ये विमेनना आपण रिप्रेझेंटेशन आणखीन चांगल्या प्रकारे दिलं होतं, आणि तिथून जर आतापर्यंत बघितलं तर आपण विमेनची एवढी प्रगती केलेली आहे. ठीक आहे. सो असं काहीतरी हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह दिलं. किंवा लेट्स से टॉपिक अबाउट पॅट्रियार्की, तुम्ही हिस्ट्रीमध्ये दाखवलात की कसं एन्शियंट टाइम्स मध्ये हे होतं, मिडायवल टाइम्स मध्ये हे होतं आणि मॉडर्न टाइम्स मध्ये हे होतं. सो अगेन हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह हा सुद्धा एक इंट्रोडक्शनचा टाईप असू शकतो, हिस्ट्रीमध्ये काय झालं होतं हे मेन्शन करून. ओके. देन देर कॅन बी अ टाईप विच वी कॅन से इमॅजिनेटिव्ह टाईप. इमॅजिनेटिव्ह टाईप आहे म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल तुम्ही काहीतरी स्वतःच्या मनाने इमॅजिन करून काहीतरी लिहितात. फॉर एक्झाम्पल, अगेन लेट्स से देर इज अन एसे अबाउट लिबर्टी.
or there is an essay about say freedom. And तुम्ही essay कसा लिहिताय तर you start with saying let's say I was driving a car and I was at the peak of a traffic. Then I was waiting at the signal and I saw a bird sitting on that signal post or lamp post. And after a while, that bird took a flight. It flew for a while. Then it again sat on another tree. Then it flew. Then sat on another tree. And that captivated me to thinking what exactly liberty is, or how liberal or how free we humans are. And then you can start your essay. So असं काहीतरी तुम्ही एक इंट्रोडक्शन करू शकता, which is your imagination, right? Which is purely imaginative and which will go forward. So असं काहीतरी एक व्हेरी इंटरेस्टिंग इमॅजिनेटिव्ह लिहू शकता, किंवा तुम्ही तुमच्या रिअल लाईफला पण काहीतरी त्याच्यात म्हणू शकता. तर फॉर एक्झाम्पल एक एसे होता पॅट्रियार्की बद्दलचा सपोज एसे, अँड देन यू स्टार्ट रायटिंग की मी एके दिवशी घरी बसलो होतो, रात्रीची वेळ झाली होती आणि भूक लागली होती, म्हणून मी आईला म्हटलं की जेवायला वाढ. माझं जेवण झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आईला भूक लागली तरी ती जेवत नाहीये, आणि मग त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ती जेवत नाही याचं कारण अजून बाबा घरी आलेला नाहीये. आणि देन आय केम टू नो की आई रोजच बाबा आल्याशिवाय जेवत नाही. अँड देन इट स्ट्रक मी की हाऊ पॅट्रियार्की हॅज गॉटन और हॅज अ डीप रूट्स इन अवर सोसायटी. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला पॅट्रियार्की दिसते. अँड देन यू कॅन स्टार्ट युअर एसे. सो असे कुठल्या तरी इमॅजिनेटिव्ह और रिअलिस्टिक रिअल लाईफ मधल्या एखाद्या इन्सिडेंटला घेऊन, सो असे इन्सिडेंटल इंट्रोडक्शन यू कॅन राईट. सो इमॅजिनेशन, इन्सिडेंट्स अशा गोष्टींना धरून तुम्ही तो एसे लिहू शकता. सो दिस इज हाऊ दिस कॅन बी अनदर टाईप. अशा एक टाईपने तुम्ही एसे लिहू शकता. देन अनदर व्हेरी इंटरेस्टिंग थिंग, कोट्स किंवा फॅक्ट्स जे आहेत याच्याने तुम्ही सुरू करू शकता. म्हणजे एखाद्या कोटने तुम्ही स्टार्ट केलं, लेट्स से तुम्ही अगेन लिबर्टी बद्दलचा काहीतरी एसे, इक्वॅलिटी बद्दलचा काहीतरी एसे, अँड यू स्टार्ट बाय सेइंग ॲज मार्टिन लुथर किंग सेड, आय हॅव अ ड्रीम दॅट people will not judge my kids on the basis of color of their skin, but on the basis of content of their character. And then you started writing. किंवा लिबर्टी बद्दलचा काहीतरी एसे, इंडियन इंडिपेंडन्स बद्दलचा काहीतरी एसे, and you start saying की how tryst with destiny. So as Jawaharlal Nehru, Pandit Jawaharlal Nehru had said that we had made a tryst with destiny and the time has come that we redeem our pledge. So असं काहीतरी कोट्सनी, फॅक्ट्सनी, पोएमनी असा तुम्ही एसे चालू करू शकता. सो दॅट इज अगेन अनदर व्हेरी इंटरेस्टिंग टाईप ऑफ एसे यू कॅन राईट. सो कोट्सनी किंवा फॅक्टनी पण करू शकता. फॉर एक्झाम्पल यू कॅन से दॅट काहीतरी इक्वॅलिटी बद्दलचा एसे आहे, यू से दॅट as per so and so report only 24% of Indian women are in the formal sector of employment, and this shows that there are किंवा आणखी असे फॅक्ट्स मांडले बरेचसे. फॉर एक्झाम्पल या फॅक्टला लागूनच पुढचा फॅक्ट दिला की यू कॅन से दॅट there are only let's say there are not even 10% of the women in the lower house of the Lok Sabha, or you can say that there is a gross pay parity between the between women and male counterparts in working or in employment. So with this type you can say you can start your essay. That could be the factual type of introduction. So either you can start with a quote or you can start with a fact. So अशा टाइप ने तुम्ही एसे चालू करू शकता. सो दीज आर सम टाइप्स. देन काहीतरी करंट अफेअर्सच्या न्यूज वरनं तुम्ही चालू करू शकता. फॉर एक्झाम्पल लेट्स से यू आर रायटिंग अबाउट let's say again women empowerment, and you started with saying that recently there was a news about recently we have read that Mrs. Draupadi Murmu is going to be presidential candidate, and since she belonged to a tribal area of our country, she belonged to a tribal people, and she is a woman, that shows where India is leading. So this kind of introduction you can do, wherein you correlate your topic with the current news, so that captivates the mind of a reader. वाचणाऱ्याला त्याचा तिथे इंटरेस्ट येणार आहे. सो सुरुवातीपासूनच तुम्ही त्याच्या मनाची पकड घेतली. ओके, बिकॉज त्याने सुद्धा हे कुठेतरी वाचलं असणार आहे, त्याच्याशी हे कोरिलेट होत आहे. किंवा मी मगाशी इमॅजिनेटिव्ह टाईप मध्ये पण तुम्हाला सांगितलं की तुम्ही जर असं मी जे आईचं एक्झाम्पल दिलं त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता की कोरिलेशन होत आहे, राईट. सो कोरिलेशन झाल्यानंतर जो रीडर आहे तो पण तिकडे
त्याला वाटेल की अरे हे माझ्याबद्दल पण हे माझ्याशी सुद्धा रिलेटेड आहे. फिल्मचं जसं असतं की एखादी फिल्म बघताना आपल्याला वाटतं की आय कॅन बी दॅट पर्सन और दिस कॅन हॅपन टू मी टू. सो अगेन try to make sure that you have some correlation and that captures the mind of a reader or of a viewer. So again, current affairs news is one type wherein you can use this type as an introduction. Then there are other types. These are not the exhaustive list. There are many types you can use. आणि मग या सगळ्या इंट्रोडक्शनचा टाइप्स तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. सो I hope I have covered lot of types, but again there is scope for you to be as creative as possible, as imaginative as possible while introducing your subject. So अशा टाइपने तुम्ही इंट्रोडक्शन करू शकता. देन आता आपण येऊयात मेन बॉडीकडे. आता तुमची जर मेन बॉडी जर तुम्ही बघितली तर मेन बॉडीमध्ये नक्की तुम्ही कसं डिटेलिंग करणार आहे हे डेफिनेटली तुमच्यावरती डिपेंड आहे. राईट. तुम्ही मेन बॉडीमध्ये तुमचे टॉपिक जे पण काढलेले असतील, अगेन मी त्या पेजवर तुम्हाला इथले जे पण तुमचे टॉपिक असतील, से वुमेन एम्पॉवरमेंट आहे, इथे मी तुम्हाला म्हटलं लीगल राईट वगैरे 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 जे काही तुमचे टॉपिक असणार आहेत हे तुम्ही कसे मांडणार आहात मेन बॉडीमध्ये, दॅट ऑल्सो मॅटर्स. फॉर एक्झाम्पल, मी जर समजा वे फॉरवर्ड अगोदर मांडलं आणि प्रॉब्लेम नंतर मांडलं, दॅट मेक्स नो सेन्स. राईट. दॅट जस्ट गिव्स नो आयडिया टू द व्ह्युअर. व्ह्युअरला कन्फ्युज होईल, व्ह्युअरला वाटेल की असं मध्येच काहीतरी आलंय. ठीक आहे. सो दॅट इज द रिझन वाय तुम्ही मेन बॉडी काय करणार आहात हे अगोदर जर तुम्ही मेन्शन करू शकला तुमच्या स्ट्रक्चरमध्ये, दॅट विल हेल्प यू टू डिसाइड युअर फ्लो ऑफ द एसे. सो आपला एसेचा फ्लो आपण अगोदर जर कंट्रोल केला, दॅट इज गोइंग टू डेफिनेटली हेल्प यू इन रायटिंग युअर एसे इन अ बेटर वे. सो मेन बॉडीमध्ये अगेन मी जसं तुम्हाला म्हटलं आपण काय काय टाईपने लिहू शकतो हे तुम्हाला मी सांगतोय. अगेन दिस इज नॉट अन एक्झॉस्टिव्ह लिस्ट. ओके. मी जस्ट तुम्हाला हेल्प करतोय की कशा कशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. आता मेन बॉडीमध्ये बघितला तर एक सगळ्यात बेसिक सगळ्यात सिंपल टाईपचा जर कुठला मेन बॉडी तुम्ही वापरू शकता तर वी कॅन से पेस्टल अप्रोच और वी कॅन से सिलेबस अप्रोच. म्हणजे काय करायचं, लेट्स से एसेचा टॉपिक आहे विमेन एम्पॉवरमेंट. ठीक आहे. किंवा वेअर डज विमेन और वेअर डू विमेन स्टँड इन अवर सोसायटी और वेअर आर वुमेन असा समजा एसेचा टाईप असेल तर हाऊ आर यू गोइंग टू राईट इट. तर मग पहिल्यांदा सिलेबसचा विचार करा. आपण आता युपीएससीच्या सिलेबसचा विचार करू. सो आपल्या GS1 मध्ये पहिल्यांदा आहे हिस्ट्री. मग तुम्ही लिहिणार आहात विमेनच्या हिस्ट्री बद्दल. त्याच्यानंतर समजा तुमचा आहे टॉपिक सोसायटी, सो तुम्ही लिहिणार आहात विमेन सोसायटी बद्दल. त्याच्याबद्दल नंतर आहे तुमचा टॉपिक जॉग्राफी, तर जॉग्राफिकली वेअर डू विमेन स्टँड ते तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर तुमचा टॉपिक आहे तो पॉलिटी GS2 मधला, मग पॉलिटी रिलेटेड वुमेनचे ऍस्पेक्ट लिहू शकता. त्याच्यामध्ये रिझर्वेशन येऊ शकतं, त्याच्यामध्ये रिप्रेझेंटेशन टू विमेन येऊ शकतं, त्याच्यामध्येच लॉज येऊ शकतात विमेनसाठी झालेले जे काही पॉलिटिकल एफर्ट्स आहेत, पॉलिटिकल ऑर्गनायझेशन येऊ शकतात, एनजीओज येऊ शकतात, हे सगळे एक्झाम्पल येऊ शकतात. देन यू कॅन राईट अबाउट से इंटरनॅशनल रिलेशन्स. मग इंटरनॅशनल रिलेशन्स किंवा मध्ये हेल्थ येतं, एज्युकेशन येतं. सो एज्युकेशन मध्ये कुठे विमेन आहेत, हेल्थ मध्ये कुठे विमेन आहेत, इंटरनॅशनल रिलेशन्स मध्ये कुठे विमेन आहेत त्याच्याबद्दल तुम्ही लिहू शकता. देन त्याच्यानंतर येतं लेट से इकॉनॉमी बद्दल GS3 मध्ये. मग इकॉनॉमिकली विमेन कुठे स्टँड करतात, ऍग्रिकल्चर मध्ये विमेन कुठे स्टँड करतात, मग त्याच्यानंतर से इंटरनल सिक्युरिटी मध्ये कुठे विमेन स्टँड करतात, डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये कुठे विमेन स्टँड करतात. या सगळ्या सिलेबसचा जर आपण विचार केला तर सिलेबस मधल्या प्रत्येक सब्जेक्टला तुम्ही एक्सपांड करत जायचंय तुमच्या एसेच्या दिलेल्या सब्जेक्टनुसार. सो द गिवन एसे सब्जेक्ट यू कॅन कोरिलेट विथ युअर सिलेबस अँड दॅट इज हाऊ यू कॅन राईट युअर एसे. अँड दॅट एसे विल अगेन बी as informative as it can, and it can also give you a very good marks. But again, I'm telling you that this is a very average approach, or I would say this is a very basic approach. So you can't really expect very good marks in it. Let's say you can't expect 100 out of say 125 or 75 or 80 out of 125. You can't expect, but definitely you can expect 65 to 70 to 75 marks in this type of approach as well. Okay. So syllabus हा एक अप्रोच ठेवून तुम्ही मेन बॉडी तुमची डिस्कवर करू शकता, एक्सपांड करू शकता. Okay, I hope this is clear to you. Now we'll move to another type of essay, another type of main body, which can be WH type of questions. So WH type of questions म्हणजे काय, तर you ask WH type of questions to your subject. Again, women empowerment आहे, तर तुम्ही WH टाईपचे क्वेश्चन विचारायला सुरुवात करा.
One could be what is the subject, then it could be how is the subject, where is the subject, when is the subject, why is the subject, असे question विचारा. So let's say again women empowerment. So you can first ask question, why is women empowerment? Or first you can ask what is women empowerment. Then you can ask how is women empowerment. Then where is women empowerment? When is women empowerment? Why is women empowerment? So हे 5-6 क्वेश्चन वरनं तुम्हाला एक एक टॉपिक मिळणार आहे, एक एक आयडिया मिळणार आहे, and that idea you can expand. राईट. सो WH टाइप ऑफ क्वेश्चन विचारल्यानंतर सब्जेक्टला तुम्हाला असे वेगवेगळे अँगल्स मिळणार आहेत, ज्या अँगलने तुम्ही एक एक कन्सेप्ट, एक एक आयडिया एक्सपांड करू शकता. सो दिस कॅन बी वन टाइप, राईट. सो आस्क WH टाइप ऑफ क्वेश्चन्स टू युअर सिलेबस. अगेन आय विल टेक यू टू अवर माइंड मॅपिंग. लेट्स से इथे सब्जेक्ट आहे विमेन एम्पॉवरमेंट. यू आस्क व्हाय इज विमेन एम्पॉवरमेंट. मग नोट्स मध्ये तुमचं काय काय येईल? द प्रॉब्लेम्स विमेन आर फेसिंग. त्याच्यानंतर तुमच्यामध्ये दुसरी नोट्स येऊ शकते की द नीड ऑफ एन आवर. त्याच्यानंतरची तुमची नीड येऊ शकते की व्हाय इज वुमेन एम्पॉवरमेंट. सो यू कॅन राईट डाऊन की इक्वॅलिटी, आपलं कॉन्स्टिट्यूशन काय बोलतंय हे तुम्ही मेन्शन करू शकता. सो इथे तुम्हाला 3 पॅराग्राफ मिळाले. प्लस सो या 3 पॅराग्राफ मध्ये तुम्ही कीवर्ड्स काय काय टाकायचे हे मेन्शन करू शकता. अगेन व्हॉट इज वुमेन एम्पॉवरमेंट, अगेन यू कॅन राईट डाऊन इकडे की डेफिनेशन ऑफ वुमेन एम्पॉवरमेंट. आयडिया काय तुम्हाला व्हॉट द्यायचं आहे ना. सो डेफिनेशन ऑफ वुमेन एम्पॉवरमेंट, विमेन बद्दल कोणाकोणाचे कोट्स असतील तर ते लिहायचे आहेत. डॉक्टर आंबेडकरांचं कोट असेल किंवा गांधीजींचं कोट असेल असं आपण लिहू शकतो. अगेन कीवर्ड इथे अगेन पॅट्रिआर्की हा कीवर्ड आपण टाकू शकतो. सो असं लिहायचंय. सो अगेन अशा प्रकारे तुम्ही माइंड मॅपिंग मधनं एसे कसा लिहायचा, एसे चांगला एसे कसा लिहायचा असं तुम्ही सुरुवातीलाच WH टाइपच्या क्वेश्चन मधून यू कॅन आस्क और यू कॅन फाइंड आउट. Right, so this can be one way to write. Then there are some type of essay wherein you can use pros and cons approach, किंवा advantages and disadvantages approach, किंवा त्याला आपण म्हणू arguments in favor आणि arguments against approach. म्हणजे अगेन आपण काय करणार आहोत तर वॉट एव्हर द सब्जेक्ट इज गिव्हन, ट्राय टू फॉर्म्युलेट सम प्रोज टू इट, सम कॉन्स टू इट. राईट. आता मग लेट्स से अगेन इथे आपण आलो, एखादा सब्जेक्ट आपण घेतला की लेट्स से रिझर्वेशन हा टॉपिक आहे, तर रिझर्वेशन मध्ये तुम्ही इथे प्रॉसचे टॉपिक्स लिहिले, इकडे तुम्ही कॉन्सचे टॉपिक्स लिहिले, किंवा आर्ग्युमेंट फॉर रिझर्वेशन, आर्ग्युमेंट अगेन्स्ट रिझर्वेशन. मग फॉर मध्ये इथे तुम्ही टॉपिक मध्ये टाकलात की इट विल मेक अ लेवल प्लेइंग फील्ड, इथे तुम्ही टाकलात की तुम्ही पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन, इकडे तुम्ही टाकलात की हिस्टॉरिकल इनजस्टिस. मग आर्ग्युमेंट्स अगेन्स्ट मध्ये सपोज तुम्ही टाकलात की इट हॅम्पर्स मेरिटोक्रेसी, इथे तुम्ही आर्ग्युमेंट अगेन्स्ट मध्ये टाकलात की देन प्रेझेंट इनजस्टिस. सो असे तुम्ही टॉपिक करून मग अगेन त्याच्या नोट्स करायच्या, त्याच्या आयडियाज करायच्या, त्याचे कीवर्ड्स करायचे, नोट्स करायच्या, आयडियाज करायचे, कीवर्ड्स करायचे. आणि देन वेन यू आर रेडी विथ दिस यू कॅन राईट युअर एसे. You can finally write down your essay, and every new idea gives you every new paragraph. So again you can get 7 to 8 paragraphs in your main bodies, 1 to paragraph in your introduction, and 1 paragraph to your conclusion. So in this way, with the 10-12 paragraph you can write down your 1000 to 1200 words essay. Okay, since we are talking about words or the word limit, let me just take a moment and tell you ki आता 1000 to 1200 वर्ड्स दिले, तर यू डोंट हॅव टू मेजर एक्झॅक्टली हाऊ मेनी वर्ड्स आर देअर इन युअर. नक्की किती शब्द झालेत एसे मध्ये हे तुम्हाला मेजर करायची गरज नाही, हे तुम्हाला मोजायची गरज नाहीये. वाय देर इज नो नेसेसरी टू डू दॅट, बिकॉज नोबडी इज गोना मेजर युअर एसे. मग तुम्ही म्हणाल की मग हे कसं ठरेल की शब्दसंख्या आपण बरोबर करतोय की नाही, तर तुम्हाला ती आयडिया येते, एक जनरली वाचून कळतं. बघा मूव्ही मध्ये पण बघा, काय काय वेळेला कसं होतं की 1.5 तासाचा पिक्चर पण बघताना असं वाटतं की अरे कधी संपणार आहे, किंवा 2 तासाचा पिक्चर बघताना पण वाटतं कधी संपणार आहे, आणि काय काय वेळेला 3 तासाचा पिक्चर पण बघताना आपल्याला असं वाटतं की अरे संपला पण. बरोबर. फॉर एक्झाम्पल 3 इडियट्स मोठा पिक्चर आहे, खूप लेंदी पिक्चर आहे, पण असं तो बघताना कुठे वाटत नाही की अरे खूप लेंदी झालाय. ठीक आहे. किंवा शॉर्ट मधले पण काही काही असे मूव्हीज असतात की जे बघताना आपल्याला बोर होतं, असं वाटतं की आज लवकर संपलं पाहिजे. सो अगेन एसेसाठी पण आपल्याला हेच करायचंय. काय करायचंय की आपला एसे वाचतानाचा फील असा नको यायला की अरे हा मध्येच कुठेतरी संपला एसे, किंवा अरे हा नीट कन्क्लूड नाही केला, मध्येच संपलाय. मग तो वाचणाऱ्याला असं वाटतं की याने काय केलंय, कमी शब्दात लिहिलंय. किंवा एखादा काय करतो वाचताना त्याला खूप बोर झालं सपोज, तर त्याला असं वाटतं की अरे खूप लेंदी झालाय हा सब्जेक्ट.
ठीक आहे. सो आपल्याला जर आपण त्या सब्जेक्टवरती ग्रीप घेतली, आपण जर इंटरेस्ट घेतला, आपण इंटरेस्ट आपल्या हातात घेतला, तर दॅट विल मेक इट दॅट विल सॉल्व्ह युअर लेंथ प्रॉब्लेम्स. जे पण एसेची लेंथ आहे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. अगेन कमिंग बॅक टू द मेन बॉडी. आता मेन बॉडीमध्ये आणखीन एक आहे ते म्हणजे सब्जेक्ट डिटेलिंग. सब्जेक्ट डिटेलिंग आता ही कुठल्या टाईपची मेन बॉडी आहे? आता इथे जे तुमचे टॉपिक्स आहेत इथे आपण पुन्हा एकदा बघूया. लेट्स टॉक अबाउट द रिअल इज रॅशनल अँड द रॅशनल इज रिअल. मग इथे मेन बॉडीमध्ये तुम्ही काय लिहिलं? मग पहिला टॉपिक तुमचा झाला रिअल. मग रिअल मध्ये काय आहे बेसिकली? तो मटेरियलिस्टिक वर्ल्ड. ठीक आहे. सेकंड आयडिया इज ऍज अपोज टू आयडियाज. थर्ड लाईन वुड बी सो रिअल म्हणजे काय याच्याबद्दल तुम्ही म्हणणार. अगेन इथल्या टॉपिक मध्ये यू कॅन राईट अबाउट से रॅशनल. मग रॅशनलला तुम्ही डिटेलिंग केलं. त्याच्यानंतर अगेन तुम्ही म्हणणार रिअल इज रॅशनल. ह्या एका स्टेटमेंटला तुम्ही डिटेलिंग केलं. देन हाऊ रिअल इज नॉट रॅशनल याला तुम्ही डिटेलिंग केलं. देन तुम्ही टॉपिक मध्ये अजून म्हटलं की रॅशनल इज रिअलला तुम्ही डिटेलिंग केलं. अँड हाऊ रॅशनल इज नॉट रिअल ह्याला डिटेलिंग केलं. सो मी बघा एकच सब्जेक्ट आहे, याच सब्जेक्टचे मी एसे बनवतोय. सो पहिली मेन बॉडी मधला पहिला पॅराग्राफ व्हॉट इज रिअल, दुसरा पॅराग्राफ व्हॉट इज रॅशनल, तिसरा पॅराग्राफ व्हॉट इज रिअल इज रॅशनल, चौथा पॅराग्राफ व्हॉट इज रॅशनल इज रिअल, पाचवा पॅराग्राफ व्हॉट हाऊ दिस स्टेटमेंट होल स्टेटमेंट इज रॉंग, आणि देन यू कॅन स्टार्ट विथ अदर थिंग्स. सो सब्जेक्ट डिटेलिंग म्हणजे काय? तुमच्याकडे जे सब्जेक्टची लाईन आहे त्या सब्जेक्टच्या लाईनलाच तुम्ही डिटेलिंग करत बसलात. अगेन व्हॉट इज रिसर्च बट अ ब्लाइंड डेट विथ नॉलेज. यू कॅन से रिसर्च म्हणजे काय, नंतर ब्लाइंड डेट म्हणजे काय, नॉलेज म्हणजे काय, देन पूर्ण वाक्याला घेतलं की व्हॉट एक्झॅक्टली दिस मीन्स, हाऊ दिस इज राईट, देन हाऊ दिस इज रॉंग, अँड यू कॅन राईट द कन्क्लुजन. सो दिलेल्या सब्जेक्टलाच डिटेलिंग करणं, दिलेल्या सब्जेक्टलाच एक्सपांड करणं, दॅट इज वन टाइप ऑफ मेन बॉडी. सो अगेन टॉपिक मध्ये तुम्हाला तसं लिहून ते तुम्हाला डिटेलिंग करायचे. नोट्स आयडियाज कीवर्ड, नोट्स आयडियाज कीवर्ड, अँड यू कॅन राईट अ गुड एसे. Okay, I hope I'm clear with this type of main body, that you can write subject detailing. How you can detail the given subject ला parts मध्ये break करा, त्या parts ला expand करा, त्या parts ला expand करा, and your essay is ready. This is one type of essay. Then another type could be, and this is again this can be used to lot of essays. So again, this is nothing but a permutation combination of these types. So you can do all the permutation combinations with all these types. You can write say historical perspective अगोदर दिला, त्याच्यानंतर डिटेलिंग्स दिले. लेट्स से there is a topic saying that is presidential election only symbolic. ओके, मग त्या एसे मध्ये यू कॅन स्टार्ट विथ द हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह. ठीक आहे. डिटेलिंग दिलं की हाऊ इलेक्शन्स टू द पोस्ट ऑफ प्रेसिडेंट हॅपन्स, त्याचे डिटेल्स दिले. इट इज सिम्बॉलिक म्हणणारा एक आर्ग्युमेंटचा एक टॉपिक लिहिला, इट इज नॉट सिम्बॉलिक म्हणणारा एक आर्ग्युमेंट लिहिला, आणि वे फॉरवर्ड आणखीन काय करता येऊ शकतं का, आणखीन काय करायला पाहिजे, फ्युचरमध्ये आपण काय करू शकतो, हे सगळं लिहिलं. सो दिस कॅन बी वन वे ऑफ रायटिंग युअर एसे. सो अगेन यू कॅन यूज दिस main body as well, and you can start writing, and you can write the essay. Then when I'm talking about others, these are some types. Again, you can have as many types as possible. You can do all the permutation combinations in here, and also you can do your own thing, right? So these are also some ways to write down the main body of the essay. So अशा प्रकारे तुम्ही essay लिहू शकता, अशा प्रकारे तुम्ही essay expand करू शकता. Okay, then let us talk about conclusion. Does anybody know हे कुठल्या ह्याच्यातलं पिक्चर आहे? समोर तुमचा जो पिक्चर दाखवलाय हा कुठल्या ह्याच्यातलं पिक्चर आहे? Does anybody know? Does anybody know? Let me know if you know this picture. Okay, does anybody know from where we are getting this picture? Nobody knows? Okay, it seems that some of you know. I'm getting replies. Some of you know, some of you don't. So let me tell you, this picture is from the last scene of a very iconic film, very interesting film, which is called as Shawshank Redemption. Okay, now when you start watching that film, you know that there is a climax. At one point of time, you will understand, oh, this film is about something else. This film about some other thing. Okay, but this film
has this conclusion. This film has this last scene wherein you can know what this film is talking about. Okay. तुम्हाला जर समजा हे जरी लक्षात नसेल येत तर मी तुम्हाला आणखीन एक इम्पॉर्टंट किंवा आणखीन एक कोरिलेशन वाला तुम्हाला गोष्ट सांगतो. ती म्हणजे सैराट सगळ्यांनी आपल्यानी पाहिलं असेल. आय होप सगळ्यांनी आपल्या सगळ्या स्टुडंट्सनी सैराट बघितलेला असेल. सैराट मूवी मध्ये लास्टचा सीन तुम्हाला जर आठवत असेल तर त्याच्यामध्ये ते लहान मूल पावलं टाकत जातात आणि त्याच्या पावलांना रक्त लागलेलं असतं, असा तो सीन आहे. सो त्या सीन मध्ये तुमच्या लक्षात येतं की डायरेक्टरनी जे सुरुवातीला सगळं दाखवलं ते कुठे लीड करतंय. तुम्हाला कळतं की डायरेक्टरला जे काही पूर्ण मूवीमध्ये बोलायचं होतं ते त्यांनी त्या एका सीन मध्ये त्यांनी सांगून दिलंय. सो जसं धर्माधिकारी सरांनी बऱ्याच वेळेला हे म्हटलेलं की सैराटच्या सीन मध्ये काय होतं, नागराज मंजुळे डायरेक्टर त्या एका सीन मध्ये व्ह्युअर्सना एक सणसणीत चपराक ठेवून देतो की ही आहे आपली वस्तुस्थिती. आपल्याकडे ऑनर किलिंग जे होतं, आपल्याकडे पॅट्रियार्की जी आहे, ही आहे आपली वस्तुस्थिती. सो दॅट you will understand the gravity of that film. You would understand the intensity of that film. So again, that is the reason why this film I'm telling you, why I'm telling you this conclusion. So conclusion मधून आपल्याला काय मिळणार आहे? conclusion मधून आपल्याला जे काही पूर्ण म्हणायचं आहे ते तुम्हाला शेवटच्या लाईन मध्ये, ते तुम्हाला शेवटच्या तुमच्या पॅराग्राफ मध्ये रीडरच्या मनामध्ये उतरवायचं. रीडरच्या मनामध्ये पूर्ण एखादी गोष्ट कंप्लीट झाल्याचा फील आला पाहिजे. दॅट वर्क इज गोइंग टू बी डन बाय युअर कन्क्लुजन. सो कन्क्लुजन शुड बी शार्प, इट शुड बी इफेक्टिव्ह, इट शुड बी अंडरस्टँडेबल or rather comprehensible, and then it should be of course it should be doing justice to what you were trying to say at the first place. So that is why this is how you can write the conclusion. ठीक आहे. सो कन्क्लुजन लिहिताना या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार करून कन्क्लुजन लिहायला पाहिजे. अगेन कन्क्लुजन शुड बी शॉर्ट बट नॉट 1-2 lines, not just 2 lines saying here and there. It should give the completion feeling to the reader. रीडरला सुद्धा completionचा फील आला पाहिजे. सो अशा प्रकारे तुम्ही कन्क्लुजन करू शकता. And that will definitely that is going to help you. Okay. So conclusion लिहिताना काय काय विचार करायचा आहे? Again completionचा फील आला पाहिजे. Short, not that long, not एकदम short. Third, it should be very sharp and effective, impactful. Okay. So these 3 things you should be having in mind while you are concluding the essay. So essay लिहिताना या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. आता आणखीन एक महत्वाची गोष्ट जी एसे मध्ये आहे, जी आपण विसरून जातो, ती म्हणजे एसेला आपल्याला इंटरलिंक करता आलं पाहिजे. म्हणजे हे सगळं आपण जिथे बघितलं, आपण जो मेन बॉडी बघितली, सो मेन बॉडी मध्ये असं वाटलं नाही पाहिजे की अच्छा आता जीएस चालू झालंय, हिस्ट्री चालू झालं, जॉग्राफी चालू झालं, सोसायटी चालू झालं, पॉलिटी चालू झालं. सो मग ते असे डिस्ट्रिक्ट असं वाटेल की शॉर्ट फिल्म्स बनवल्या छोटे छोटे, किंवा एक सीन वेगळा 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 दिसतोय, असं पण नाही वाटलं पाहिजे. मग काय वाटलं पाहिजे? एक कंटिन्युटीचा फील आला पाहिजे, एक फ्लोचा फील आला पाहिजे. आणि या फीलसाठी, फ्लोच्या फीलसाठी किंवा कंटिन्युटीच्या फीलसाठी वी शुड हॅव सम इंटरलिंकिंग इन द पॅराग्राफ्स. म्हणजे असा पुढचा पॅराग्राफ आणि आधीचा पॅराग्राफ हे 2 डिस्टिंक्ट वेगळे वाटले नाही पाहिजेत. या पॅराग्राफ मधूनच आपण त्या पॅराग्राफ मध्ये जम्प घेतलं पाहिजे. ठीक आहे. मग हे कनेक्टिव्हिटी कसा येईल तर याच्यासाठी आपल्याला इंटरलिंकिंग करता आलं पाहिजे. आता इंटरलिंकिंग साठी सगळ्यात सिंपल वे काय आहे तर आपण लँग्वेजचा उपयोग करून कनेक्टर्स वापरू शकतो. आता असे कनेक्टर्स कुठले कुठले असतात? फॉर एक्झाम्पल, आता या कनेक्टर्स बद्दल जर बोलायचं झालं तर फॉर एक्झाम्पल कनेक्टर्स मध्ये आपल्याला माहिती आहे कंजंक्शन आपण वापरू शकतो. फॉर एक्झाम्पल वेअर ॲज, वी कॅन स्टार्ट रायटिंग वेअर, यू कॅन स्टार्ट युअर न्यू पॅराग्राफ विथ वेअर ॲज. मग असं जर आपण चालू केलं तर वेअरनी, सो बेसिकली पॅराग्राफ नंतर जम्प केल्यानंतर आपण दुसरा पॅराग्राफ आपल्याला कंटिन्यू वाटेल. किंवा वी कॅन स्टार्ट विथ से इवन इफ, वी कॅन स्टार्ट विथ बट और इवन दो असे कनेक्टर्स वापरून आपण एसे लिहू शकतो. सो एसे अगेन कनेक्टर्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. यू कॅन स्टार्ट विथ द कनेक्टर्स सो दॅट तो एक कंटिन्युटीचा फील येतो. बट दॅट डझंट मीन यू शुड बी having continuity in your paragraph just with the help of connectors. फक्त कनेक्टर्स वापरले तर काय प्रॉब्लेम होणार आहे तर
डेफिनेटली तुम्हाला असं वाटेल की त्या कनेक्टर्स थ्रू यू कांट, मग ते तसं तेच वाटत राहील आणि मग त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो अगेन तेच पण नाही वाटलं पाहिजे. फिल्ममध्ये, एखाद्या फिल्ममध्ये तेच वाटलं, प्रत्येक मूवीमध्ये सेम वाटलं तर प्रॉब्लेम येईल ना. आता मूवी आणि अगेन एसेचा आपण कंपॅरिझन करत होतो बघा. काही पिक्चरमध्ये कसं असतं, एक सीन असतो, त्या सीन मध्ये एक माणूस आणि दोन माणूस हे बोलतायत, ठीक आहे, आणि दुसरा माणूस निघून जातो, त्याच्याबरोबर कॅमेरा जातो आणि एका तिसऱ्या व्यक्तीवरती मग कॅमेरा फोकस होतो आणि तो येऊन मग परत दुसरा सीन चालू करतो. सो हे एक कनेक्टर दाखवलेला असतो. किंवा बऱ्याच वेळेला काय होतं की एखादा सीन झाल्यानंतर कॅमेरा पॅन होऊन किंवा कॅमेरा झूम करून एखाद्या वॉटर बॉडीवरती फोकस करेल आणि दुसरा सीन होताना परत त्या दुसऱ्या वॉटर बॉडीपासून तो सीन सुरू होईल. मग ते असे कनेक्शन वाटतात, असं वाटतं हे लिंक आहे. आणखीन एक मूव्ही आला होता आता काही दिवसांपूर्वी, लुडो नाव आहे बघा त्याचं. त्याच्यामध्ये 4 स्टोरीज आहेत आणि ते 4 स्टोरी एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये कसं दाखवलेलं की अभिषेक बच्चन जम्प करतोय सपोज एका याच्यावरनं, तो तिथे पोचायच्या आतमध्ये मग ती जम्प मध्येच आणखीन रोहित सराफला कॅप्चर करून तो इकडे जम्प करतोय आणि मग रोहित सराफची स्टोरी चालू होते, ठीक आहे. सो हे जे जम्पिंग आहे त्याच्यावरनं कंटिन्युटी वाटते. त्याच्यामध्ये असं वाटत नाही की 4 स्टोरीज सेपरेट झालेल्या आहेत. सो असे काहीतरी इंटरलिंकिंग करणं खूप गरजेचं आहे. अशा काही इंटरलिंकिंगमुळे तुम्हाला यू कॅन फाइंड इट इंटरेस्टिंग आणि मग तो एसे सुद्धा इंटरेस्टिंग वाटायला चालू होतो. याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आपण करू शकतो ते म्हणजे पॅराग्राफ लिंक करू शकतो. आता हे पॅराग्राफ कसे लिंक करायचे, लेट्स से की तुम्ही एक पॅराग्राफ लिहिलाय आणि या पॅराग्राफ मध्ये कुठेतरी इथे एन्व्हायरमेंट बद्दल काहीतरी म्हटलंय, समथिंग अबाउट एन्व्हायरमेंट, किंवा एन्व्हायरमेंट हा शब्द आलाय आणि दुसरा पॅराग्राफ तुमचा काहीतरी एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम पासून चालू झाला, तर ते वाचणाऱ्याच्या मनामध्ये कनेक्शन येऊन जातं की अच्छा या पॅराग्राफ मध्ये तो शेवटी एन्व्हायरमेंट बद्दल बोलतोय आणि एन्व्हायरमेंट पासूनच चालू झालंय. सो ते असं मध्येच अटकल्यासारखं वाटत नाही, ती एक फ्लो मध्ये चालू होते. किंवा तुम्ही इकॉनॉमी बद्दल काहीतरी म्हटलं आणि इकॉनॉमीचं काहीतरी चालू केलं, किंवा तुम्ही लेट्स से की डॉक्टर आंबेडकरांचं असं मेन्शन केलंय आणि इथे इनइक्वॅलिटी बद्दल चालू केलं, दलितांच्या प्रश्नांपासून चालू केलं, गांधीजींचा इथे मेन्शन केलंय आणि इथे नॉन व्हायलन्स पासून चालू केलं. सो असे भरपूर मी एक्झाम्पल देऊ शकतो. दिस शोज दॅट युअर essay is in a flow. This shows that you have the connection, you have the continuity in your essay, and that will help you to have the engagement of your reader or your viewer. आणि त्या एंगेजमेंटचा आपल्याला जास्त फायदा होणार आहे, त्याच्यावरून आपल्याला मार्क्स मिळणार आहे. सो अगेन वी कॅन यूज दिस टाईप फॉर अवर for writing our essay, and that will be our that is definitely helpful. So again we can you should have this interlinking. This interlinking is very helpful in your essays. Then then say after interlinking, let's talk about quotes, poem and speeches. Okay, so quotes, poems and speeches. आता बऱ्याच जणांना हा डाऊट असतो की किती कोट्स वापरायचे, किती पोएम्स वापरायच्या, पोएम्स वापरायची की नाही वापरायची, वापरली तर कुठे वापरायची, स्पीचेस वापरायचे का, कुठे वापरायचे, किती वापरायचे. सो लेट अस ट्रीट दीज कोट्स, पोएम्स अँड स्पीचेस ऍज अ सॉन्ग. म्हणजे काय, पिक्चर मध्ये जसं सॉन्ग असतं तसं एसे मध्ये एखादं कोट किंवा पोएम किंवा स्पीच असणार आहे. ओके, सो अगेन पिक्चर मध्ये सॉंग्स तुम्हाला किती आवडतात, तर काहींचं उत्तर असतं की मला जास्त सॉन्ग पण चालतात, काहींचं उत्तर असतं कमी असलेले पण चालणार आहेत. सो अगेन दॅट इज हाऊ यू शुड राईट, यू शुड यूज युअर कोट्स. कोट्स काही जणांना चांगले असलेले, जास्त असलेले पण आवडतात, काही जणांना कमी असलेले पण आवडतात. इट डज नॉट मीन की चांगले असले तरच चांगलं आहे एसे किंवा कमी असले तरच चांगलं आहे एसे, अजिबात नाही. म्हणजे जसं काही वेळेला सॉन्गचं बघा, खूप सॉन्ग असतात मूवीमध्ये तरी सुद्धा आपल्याला तो पिक्चर आवडतो, आणि काही वेळेला एकही सॉन्ग नसतो तरी सुद्धा तो पिक्चर आपल्याला आवडतो. सिमिलरली खूप कोट्स असले तरी सुद्धा आपल्याला तो एसे आवडू शकतो, किंवा खूप पोएम्स असले, खूप स्पीच असले तरी सुद्धा आवडू शकतो, किंवा एकही नसले तरी सुद्धा आवडू शकतो. दिस इज ऑल सब्जेक्टिव्ह. बट व्हेरी इम्पॉर्टंट थिंग इन हिअर इज दॅट इट शुड बी ऍप्ट और इट शुड बी रेलेव्हंट टू युअर सब्जेक्ट. म्हणजे गाण्यांचं पण बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की कुठलंही गाणं मध्ये टाकून देतात, कुठलं तरी हिट फॉर्म्युलामध्ये बसवायचं गाणं आणि ते मध्ये टाकून दिलं, मुन्नी बदनाम होईल, आणि त्याचं काय, त्या स्टोरीला काहीच रेलेव्हन्स नसतो, त्या स्टोरीला त्याचा काही हेल्प होत नाही, त्या स्टोरीशी काही संबंध नसतो. जस्ट बिकॉज आपण अभ्यास करताना पाठ करून गेलो एखादं कोट,
म्हणून कुठलाही एसे आला तरी सुद्धा ते चिपकवलं. सो हे जे पॅच वर्क आहे ना, ते पॅच वर्क दिसून येतं. फिल्ममध्ये पण बघा, आपल्याला कळून येतं की हे गाणं ठीक आहे, गाणं चांगलं आहे, पण ह्या स्टोरीशी काहीच संबंध नाही. ठीक आहे, नुसतं जॉईन करायचा प्रयत्न केलाय. सो असं नाही होऊन द्यायचं, म्हणून कोट्स वापरा, पोएम्स वापरा, स्पीचेस वापरा, बट दे शुड हॅव सम रेलेव्हन्स इन युअर एसे. दे शुड बी रेलेव्हंट टू युअर एसे. दे शुड बी ऍप्ट टू युअर एसे. त्या एसेला लागून असले पाहिजे, त्या एसे मध्ये त्याचं काहीतरी महत्व असलं पाहिजे. अँड दिस वे यू कॅन राईट डाऊन, दिस वे यू कॅन यूज युअर कोट्स, पोएम्स अँड स्पीचेस. मी हे जे तुमच्या समोर एक कोट ठेवलेलं आहे मार्टिन लुथर किंग ज्युनियर यांचं, त्यांचं फेमस स्पीच होतं, आपल्याला माहितीये, आय हॅव अ ड्रीम स्पीच. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की आय हॅव अ ड्रीम that one day this nation will rise up and live out the true meaning of its creed. To be of its creed, we hold these truths to be self-evident that all men are created equal. बघा, एखादा लेट्स से इनइक्वालिटी बद्दलचा एसे, लेट्स से एखादा एसे ज्याच्यामध्ये तुम्हाला लेट्स से इनइक्वालिटी बद्दलचा एसे, किंवा तुम्हाला विमेन बद्दलचा एसे, पॅट्रियार्की बद्दलचा एसे, मी ज्याची सुरुवातच लेट्स से याच्याने केलं की as Martin Luther King Jr. in his famous speech have said that I have a dream that one day so and so, and then I stated that however Martin Luther King Jr. says that all men are created equal. That means it is injustice to women. Why women are not created equal with men? So this shows that how ingrained patriarchy is in our society. So असं आपण मेन्शन करू शकतो. अगेन दिस विल लीड टू गुड एसे, गुड इंट्रोडक्शन. सो तुम्ही हे कुठेही वापरू शकता, इंट्रोडक्शनला वापरू शकता, मध्ये कुठेही वापरू शकता, किंवा कन्क्लुजनला वापरू शकता. यू कॅन यूज कोट्स, पोएम्स, स्पीचेस एनीवेअर इन युअर एसे and it will still give you a good result. But again, always remember this fact that it should be relevant, it should be apt to your subject line. So this is how you can write down your essay. You can use quotes, poem or speeches in your essay. Okay. आवाज नहीं येते? Is there any issue? Is there any issue? No, yeah, audible. So someone has messaged me कि आवाज नहीं है. Okay, so again, this is how you can write down your essay. Before going to this section, कि आपण काय वाचलं पाहिजे आणि काय नाही, let me take your questions. तुम्हाला जे पण डाउट्स असतील, let me have, आपण आता थोडा वेळ डाउट्स वरती बोलूया. Whatever doubts you have, we will try to solve these doubts first. तुम्हाला जे पण डाउट्स असतील, you are free to ask those, then we will definitely address those. मग ते आपण डाउट्स वरती बोलू आणि मग मी पुढचा पार्ट कडे पण एकदा जाईन. So whatever your doubts are, you are free to ask me. मी YouTube लाईव्ह वरती जे डाउट्स आहेत, कमेंट्स आहेत, त्याच्याकडे बघतो. Okay. So the question is, where can we do poetry and can this poetry or quotes be in other language? Okay, this is a very good and interesting question. Let's say मी काहीतरी इनइक्वालिटी बद्दल करतोय, किंवा लेट्स से काहीतरी क्वेश्चन आलाय, लेट्स से आपण एसे मध्येच बघूया. लेट्स से क्वेश्चन आलाय, एसे आलाय, द प्रोसेस ऑफ सेल्फ डिस्कव्हरी हॅज नाउ बीन टेक्नॉलॉजिकली आउटसोर्स. असा एखादा समजा सब्जेक्ट आलाय, ठीक आहे. सो अगेन, द प्रोसेस ऑफ सेल्फ डिस्कव्हरी हॅज नाउ बीन टेक्नॉलॉजिकली आउटसोर्स. ठीक आहे. सो आता इथे मला लिहायचं आहे काहीतरी टेक्नॉलॉजी बद्दल किंवा सेल्फ डिस्कव्हरी बद्दल एसे आहे, आणि मला असं वाटलं की या एसेची सुरुवात मी आरती प्रभूंच्या एखाद्या कवितेने मला करायचंय. एसे आहे इंग्लिश मधला, पण मला करायचं त्याच्याने. ठीक आहे. किंवा लेट्स से अगेन, परसेप्शन ऑफ मी इज रिफ्लेक्टिंग ऑफ यू, असा काहीतरी एसे आहे, आणि मला कबीरांचा कुठला तरी दोहा वापरायचा आहे. मला लेट्स से तिथे वापरायचंय की कबीर जब पैदा हुए जग हसा हम रोए, ऐसी करनी कर चलो हम हसे जग रोए. ठीक आहे. आणि मला वाटतं की हे खूप इम्पॉर्टंट आहे, मला असं वाटतं की हे खूप ऍप्ट आहे, पण मला इथे टाकायचंय. मग काय करायचं? हिंदी भाषेमधला एखादा मला वापरायचं आहे, मराठी भाषेतलं काही वापरायचं, तर वापरू शकतो का? येस, डेफिनेटली वापरू शकतो. पण तुम्ही असं एक्सपेक्ट करा की वाचणारा, समोरचा जो वाचणार आहे त्याला कळलं पाहिजे, त्याला इंग्लिश भाषा येते हे आपल्याला माहिती आहे, बरोबर, कारण आपण इंग्लिश या लँग्वेज मधनं आपण लिहितोय. सो अगेन, तुम्ही जर हिंदी मधलं एखादं टाकलं तर त्याला एक्सप्लेन करा. तिथे लिहा की दिस मीन्स दॅट
something and something, or this means so and so forth. मग त्याचं मीनिंग इंग्लिश मध्ये लिहा की कबीर जब पैदा हुए, मग त्याचं लिहा की as Saint Kabir says that when he was born everybody was crying. However, he wants everybody to follow this path that whenever you will die everybody will cry. सो दिलेलं ते तुम्हाला मेन्शन किंवा ते तुम्हाला एक्सप्लेन करता आलं पाहिजे इंग्लिशमध्ये. आता याच्यामध्ये आणखीन एक मिस्टेक होऊ शकते, ती म्हणजे तुमच्या समोर स्क्रीनवरती बघा, एसे मध्ये दोन्ही भाषांमध्ये दिलेलं आहे. वरच्या भाषेमध्ये देवनागरी लिपी वापरली आहे, खालच्या भाषेमध्ये तुम्ही वापरलेली लिपी रोमन लिपी वापरली आहे. सो लिहिताना कधी पण लिपी किंवा स्क्रिप्ट चेंज नाही करायची. इफ यू आर रायटिंग से इन रोमन स्क्रिप्ट, मेक शुअर दॅट यू राईट इन रोमन स्क्रिप्ट. मग ज्या वेळेला आपल्याला हिंदी मधलं काही लिहायचं असेल तर राईट इन रोमन स्क्रिप्ट. से कबीर जब पैदा हुए, सो राईट इट लाईक KABIRJAB in that format. Okay, so even if you are using Hindi, Marathi or any other language, your own poem, whatever you are going to use, that make sure that you don't change your script nahi change zali pahiye. This is one of the important thing while writing the essay. Okay, any other question? Okay, let me see. एक क्वेश्चन होता की सर न्यू बॅच कधी चालू होणार आहेत. भाग्यश्री, I would request you to contact our Chanakya Mandal office or our telephone numbers or email IDs, or just post a message on Instagram or Facebook. We'll give you all the details. नंदकुमारचा क्वेश्चन आहे की हँडरायटिंग इज इम्पॉर्टंट सर. येस, हँडरायटिंग इज इम्पॉर्टंट, बट इट इज नॉट द सोल क्रायटेरिया. हँडरायटिंग इम्पॉर्टंट आहे का? आहे ना, बिकॉज इट विल एनहान्स युअर प्रेझेंटेशन छान दिसण्यासाठी हँडरायटिंग डेफिनेटली इम्पॉर्टंट आहे. पण आता आपल्याकडे वेळ नाहीये की आपण आता हँडरायटिंग सुधारत बसू. ठीक आहे, सो आता आपली जी पण हँडरायटिंग आहे त्याच्याच वरती आपण कसं चांगलं लिहू शकतो हे तर आपल्यावरती आहे. प्रेझेंटेशन आपण कदाचित आता हँडरायटिंग सुधारू नाही शकत, पण प्रेझेंट कशी करायची तेच आपण सुधारू शकतो. ठीक आहे, सो एक सरळ लाईन मध्ये लिहायचंय आपल्याला, ती प्रॅक्टिस करू शकतो. पॅराग्राफ वाईज लिहायचंय, ते प्रॅक्टिस करू शकतो. खाडाखोड नाही करायची, हे करू शकतो. सो हँडरायटिंग इम्पॉर्टंट आहे, बट इतकी पण इम्पॉर्टंट नाहीये की त्याला सगळ्यात जास्त मार्क मिळतील. चांगल्या हँडरायटिंग नाही आणि मार्क मिळणार नाही असं होणार नाही. ठीक आहे, ओके ओके. सो let me see anything else we have. Where can we do poetry? Can this poetry? Yeah, okay. So where can we do poetry? So एखादी कविता टाकायची. अगेन तुम्ही सुरुवातीला पण टाकू शकता, एंडला पण टाकू शकता, मध्ये पण कुठे पण टाकू शकता. देयर इज नो लिमिट टू इट. त्याच्यामध्ये तुम्ही हवं तसं करू शकता. श्रेयास क्वेश्चन इज, माझं स्टार्टिंगचं थोडं मिस झालेलं आहे. यू कॅन वॉच दिस व्हिडिओ अगेन. इट विल बी अवेलेबल ऑन YouTube so that whatever you have missed you can go to that again. There is another question. What must be our preference while selecting language for essay paper? Okay, this is interesting question. Again, for UPSC, again I would say the first criteria is whatever language you are going to select, make sure that you are going to select the language which you have your command. तुमची कमांड ज्याच्यावरती जास्त असणार आहे असाच एसे तुम्हाला सिलेक्ट करायचा. ठीक आहे, सगळ्यात जास्त महत्वाची काय आहे, तुमची कमांड कशावरती आहे. बरोबर. बट बिंग सेड दॅट, इंग्लिश म्हणजे फॉर एक्झाम्पल युपीएससीचा एसे लिहिताना ट्राय टू राईट इन इंग्लिश. का? कारण की सब्जेक्ट लाईन वरती तुम्ही जास्त चांगलं लिहू शकता. एक. दुसरं, इंग्लिश लँग्वेज लिहिताना तुम्हाला जास्त स्पीड मध्ये तुम्ही लिहू शकता. मराठी लँग्वेज लिहिण्यासाठी एकच म्हणजे 1200 शब्द लिहायला मराठीला जेवढा वेळ लागेल त्याच्यापेक्षा कमी वेळ 1200 शब्द इंग्रजीमध्ये लिहायला लागतात. असा एक तुमच्याच लक्षात येईल तुम्ही ज्या वेळेला ते वापरू शकता. सो इंग्लिशमध्ये लिहिलेला फायदा होईल. बट इफ यू थिंक की तुम्हाला लँग्वेजमध्ये असे बॅरियर्स आहेत काही, तुम्ही एक्सप्रेस चांगल्याने नाही करू शकत दुसऱ्या लँग्वेजमध्ये, तर स्टार्ट रायटिंग इन युअर इंग्लिश. शिवाय युपीएससी साठी मराठीमधून लिहिल्याने जनरली मार्क कमी मिळायचे दिसतात. म्हणजे मी जेवढ्यांना बघितलेलं आहे, ज्यांनी कोणी मराठीमधून क्लिअर केलेले, सगळ्या जणांचं म्हणणं असतं की इंग्लिशचा पहिल्यांदा बघा, जर नसेल जमत तर मराठीमधून लिहा. सो अगेन दॅट शुड बी टेकन इन टू कन्सिडरेशन. अजून एक क्वेश्चन आहे की मराठीसाठी पण लेक्चर घ्या. येस, मी आता याच्या पुढे मराठी हे क्वेश्चन आन्सरच्या नंतर आपण मराठीबद्दलच बोलणार आहोत. सो डोंट वरी अबाउट इट. सेपरेट सेशन नाही, आपण आता लगेचच त्याच्यावरच बोलणार आहोत. सो स्टे हिअर ओनली.
पुढचा क्वेश्चन आहे की दादा व्हॉट डू यू थिंक इफ वी चेंज द स्क्रिप्ट इन एमपीएससी मेन्स लाईक मराठी. सो स्क्रिप्ट नाही चेंज करायची. अगेन तुम्ही जर समजा एसे लेट से की एक एसे मराठीत दिला, एक एसे इंग्लिश मध्ये दिलेला, नाही चालणार आहे. ठीक आहे. एका पेपरसाठी एकच स्क्रिप्ट ठेवायची. ठीक आहे. सो जीएस चे सगळे इंग्लिश मधून लिहिलं, इंग्लिश मधूनच लिहा. ऑप्शनल मराठीतून लिहायचं आहे पण तो मराठीमधूनच लिहा. सो अगेन डोंट डेफिनेटली स्क्रिप्ट चेंज न करण्याचं बघा, बिकॉज इट इज गोइंग टू हेल्प यू. बिकॉज स्क्रिप्ट चेंज झाल्यानंतर त्याचे मार्क्स डेफिनेटली कट होऊ शकतात. आणखीन एक क्वेश्चन आहे की सर इज देयर एनी सेशन ऑन मराठी, is there any session on answer writing of GS papers? There is going to be a session on answer writing. Don't worry, it will be done in a time. Don't worry. आपण answer writing चं GS पेपरचं पण सेशन असंच टेक्निकल डिटेल्स मध्ये घेऊया. डोंट वरी. स्क्रिप्ट चेंज नका करू असं माझं म्हणणं आहे. अगेन एमपीएससी देण्यासाठी सुद्धा एकदा इंग्लिश डिसाईड केली तर इंग्लिश मधून लिहा, मराठी डिसाईड केली तर मराठी मधून लिहा. आधी मध्ये न चेंज करणं जास्त प्रेफरेबल आहे. राज्यसेवेचा अपडेटेड सिलेबस कधी येईल? इट इज व्हेरी डिफिकल्ट टू टेल यू नाव, बट अगेन 21 ऑगस्ट ही प्रिलिम्स झाल्याच्या नंतर लवकरात लवकर यायचे चान्सेस आहेत. दिस इज व्हॉट इज माय आन्सर टू यू, बिकॉज अगेन दीज आर ऑल स्पेक्युलेशन. वी डोंट नो. आता म्हणजे काय कोणाचेच म्हणजे ऑफकोर्स एमपीएससी मध्ये कोणाचे कॉन्ट्रॅक्ट नसतात. सो कोणी जरी सांगितलं की या तारखेला येणार आहे, इट्स ऑल स्पेक्युलेशन. सो 21st नंतर यायचे चान्सेस डेफिनेटली येऊ शकतात. ओके. ओके. आणखीन एक क्वेश्चन आहे की मध्ये लिहिलेली पोएम किंवा कोट्स ज्या लँग्वेज मध्ये आहे त्याच लँग्वेज मध्ये एक्सप्लेन करणं इम्पॉर्टंट आहे का? ओके. सो तुम्ही इंग्लिश मध्ये सपोज एसे लिहिताय आणि तुम्ही लिहिलेली पोएम जर समजा मराठी लँग्वेज मध्ये असेल, तुम्ही स्क्रिप्ट वापरली रोमन पण मराठी लँग्वेज मध्ये असेल, तरी ती एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. सपोज तुम्ही एखादी पोएम लिहिली, तुमची स्वतःची पोएम इंग्लिशच्या एसे मध्ये, इंग्लिश मधूनच जर पोएम लिहिली तरी ती, आणि तुम्हाला वाटलं की ती सेल्फ एक्सप्लेनेटरी, तर सोडून द्या, ती एक्सप्लेन नका करू. जर तुम्हाला वाटलं की नाही याच्यामध्ये मी जरा काहीतरी टेक्निकल टाकलंय, काहीतरी एक्सप्लेन करणं गरजेचं आहे, तर ते एक्सप्लेन करा. ठीक आहे. सो हा जजमेंट कॉल आहे. ठीक आहे. सो बऱ्याच वेळेला गरज लागेलच असं नाही एक्सप्लेन करायची. या ओके. अगेन देन वी कॅन से अगेन. आणखीन काही क्वेश्चन आहेत का मी बघतो. ओके. सो एनिथिंग, आणखीन काही क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये? इफ यू हॅव एनी डाउट्स वी कॅन स्पीक अबाउट इट, और अदरवाइज मी जरा मराठीच्या कडे जाऊयात आपण, की मराठीमध्ये आपण अगेन सेम सगळं, मी सगळ्या मराठीबद्दल फक्त तुम्हाला ऍडिशनल इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करेल. की मराठीमधून सपोज एसे आहेत, ठीक आहे, अगेन मराठीमध्ये से आत्ताच्या मेन्ससाठी जे कोणी असतील 400 शब्दांमधून जो लिहायचा आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला त्या दोन सब्जेक्ट मधून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बरोबर. सो 2 सब्जेक्ट मध्ये सिलेक्ट कसा करायचा? शॉर्टलिस्ट 2 सब्जेक्ट झालेले आहेत ऑलरेडी, त्याचं पण ब्रेन स्टॉर्मिंग करा. से तुम्हाला या वेळेला सपोज एसे आला की पंतप्रधान पदाची निवडणुकीबद्दल आला, किंवा तुम्हाला समजा एसे आला की एखादा निबंध आलाय आरक्षणावरती आलाय, किंवा अगेन शेतकऱ्यांबद्दल काही प्रश्न आलाय, व्हॉट एव्हर असे काही प्रश्न आले असतील, तर ते सब्जेक्ट अगेन याच्यामध्येच मांडणी करायची. समजा एसे आलेला आहे की महिला आरक्षण, याच्यावरती एसे आलेला आहे, तर मग महिला आरक्षण, मग टॉपिक मध्ये पण त्याच्या अगेन सेम सगळे जातील की याचा राजकीय हेतू काय, राजकीय परिणाम काय. सो तुम्ही आयडियामध्ये काय लिहिणार? राजकीय हेतू काय, परिणाम काय होणार आहेत, कारण काय आहेत, हे तुम्ही टाकू शकता. नोट्स मध्ये तुम्ही टाकू शकता मग की 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती, तिकडेच तुम्ही मेन्शन करू शकता की नोट्स मध्ये आणखीन तुम्हाला काय मेन्शन करायचं असेल, व्हॉट एव्हर. महाराष्ट्रामध्ये 50% रिझर्वेशन आहे, ते तुम्ही मेन्शन कराल. तिथेच समजा तुम्ही आणखीन एक आयडियामध्येच लिहिलं की महिलांच्या आरक्षणाचे दुरुपयोग कसे होत आहेत, मग नोट्स मध्ये तुम्ही लिहिलं की सरपंच पती ही प्रथा चालू झाली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सब्जेक्ट मध्ये तुम्ही दुसरं लिहिलं की कायदे कुठले कुठले आहेत, मग याच्यामध्ये तुम्ही अगेन मेन्शन करू शकता की हिंसाचार प्रतिबंधक अधिनियम, आणखीन इतर शब्द कायदे मेन्शन करू शकता, त्याचा कसा उपयोग होतोय आणि हे लिहिलं.
त्याच्यानंतर समाजामधलं स्त्रीचं स्थान, त्याच्यामध्ये तुम्ही लिहिलं नोट्समध्ये की किंवा आयडियाज मध्ये लिहिलं की स्त्रीचं स्थान सध्या आधी काय होतं, आत्ता काय आहे, पुढे काय होऊ शकतं किंवा कुठे चाललोय आपण. नोट्समध्ये तुम्ही लिहिलं की चंगळवाद आलाय किंवा पाश्चिमात्यकरण आलंय, त्याच्यानंतर समाजामध्ये स्त्रियांना बळकटी मिळते, हे समाजामध्ये त्यांचं स्थान वरती गेलंय, हे सगळं लिहिलं. सो असं ब्रेन स्टॉर्मिंग करून मॅपिंग करून घ्यायचं, माइंड मॅपिंग करून घ्यायचं. जसं मी तुम्हाला इंग्लिश टॉपिक बद्दल बोललोय, सेम त्या पद्धतीने माइंड मॅपिंग करून घ्यायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर अगेन मराठीमध्ये असलं तरी सुद्धा इंट्रोडक्शन कन्क्लुजन लिहायचंच आहे. फरक काय, आपल्याला ते 400 शब्दांमध्ये आणायचं आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये जर समजा तुमचा 1000 ते 1200 शब्दांचा एसे असेल, तर त्याच्या वेळेला आपण काय करणार आहोत, आपण 2 किंवा 3 किंवा जनरली 2 समजा पॅराग्राफ लिहिले आपण इंट्रोडक्शन म्हणून तरी चालणार आहे. पण 400 मार्काच्या एसेला तुम्ही एकच पॅराग्राफ मध्ये लिहिलात तर ते जास्त बेटर आहे. ठीक आहे. सो एकच पॅराग्राफ शॉर्ट मध्ये लिहायचंय. इंट्रोडक्शन कन्क्लुजनला जास्त जागा नाही घ्यायची. ठीक आहे. कारण 400 मार्काचा निबंध आहे. पुढे जाऊन अगेन इंट्रोडक्शनचे टाइप्स जर आपण बघितले तर सेम, मराठा आरक्षण समजा आलं तर मग पहिल्या त्याच्यामध्ये नक्की मराठा आरक्षण म्हणजे काय हे लिहिलं. ठीक आहे. या टाईपने लिहिलं. त्याच्यानंतर आरक्षणाबद्दल आला कुठला एसे तर हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह, आरक्षण कुठे लागू झालं, शाहू महाराजांनी पहिल्यांदा लागू केलं आणि त्याचा सगळा इतिहास लिहिला, याच्याने सुरुवात केली. इमॅजिनेटिव्ह मध्ये तुम्ही समजा एखादा टॉपिक विचारला गेलाय तर तुम्हाला समजा स्वातंत्र्याबद्दल काहीतरी एसे आलाय तर अगेन तेच तुम्ही लिहू शकता. इंग्लिशमध्ये मी जे सांगितलं की मी ट्रॅफिक सिग्नलवर थांबलो होतो, माझी नजर एका पक्षाकडे गेली, तो पक्षी स्वैरपणे उडत या फांदीवर त्या फांदीवर जाऊ शकत होता. मग माझ्या लक्षात आलं की आपलं जीवन किती बंदिस्त आहे आणि मग त्याच्यावरनं मला हे विचार सुचले आणि तुम्ही असा एसे लिहू शकता. इमॅजिनेटिव्ह मध्ये आणखी बऱ्याच टाईपने लिहू शकता. कोट्स मध्ये आता फॉर एक्झाम्पल मराठीमध्ये एखादा निबंध लिहायचा आहे, याच्यामध्ये तुम्ही कविता लिहू शकता, बऱ्याचशा कवितांनी सुरू करू शकता. उदाहरणार्थ ग्रेस यांच्या काही कविता आहेत. एखादा जीवनावरती काहीतरी निबंध आलेला आहे, ठीक आहे, त्याच्यावरती तुम्ही दुःखावरती काहीतरी निबंध आलेला आहे किंवा एखादी दुर्घटनेबद्दल काहीतरी म्हटलेलं असेल, समजा महापुराबद्दल काहीतरी निबंध आलाय, तर त्याची सुरुवात तुम्ही करू शकता. ग्रेस यांची एखादी कविता, कारण त्यांना दुःखाचे महाकवी म्हणतात. सो तुम्ही तिथे म्हणू शकता की हे सोसत नाही असले तू दुःख मला का द्यावे, आणि मग प्रश्नचिन्हाने मग तिथून तुम्ही चालू करू शकता. अगेन हीच ओळ तुम्ही मध्ये कुठे सुद्धा वापरू शकता. आरती प्रभूंची कविता, जसं मी तुम्हाला म्हटलं की दुःख ना आनंद ही अंत ना आरंभ ही, नाव आहे चाललेली कालही अनाजही, असं कुठल्याही मार्गाने तुम्ही चालू करू शकता. शांता शेळकेंच्या काही कविता आहेत, कुसुमाग्रजांची कविता आहे. सो अशा प्रकारे तुम्ही चालू करू शकता. त्याच्यानंतर अगेन फॅक्ट्स देऊ शकता. सेम करंट अफेअर्स मधले न्यूज असेल, मग ते अगेन सुरुवात अशी करू शकतो की नुकताच असं वाचनात आलं होतं की मुंबईमध्ये लोकलमध्ये प्रवास करताना असा मृत्यू झाला. नुकताच असं वाचण्यात आलं होतं की मुंबईच्या आरे मधल्या कारशेड बनवताना अशा लोकांचा विरोध झाला होता. परंतु त्याच वेळेला असंही वाचण्यात आलं होतं की मुंबईमध्ये लोकलमध्ये इतके मृत्यू झाले. मग नक्की निसर्गाला प्राधान्य द्यायचं की माणसाला प्राधान्य द्यायचं, आणि मग मी विचार करू लागलो की निसर्ग आधी की माणूस आधी, आणि मग तुम्ही चालू करा. सो अशा प्रकारे तुम्ही इंट्रोडक्शन करू शकता. ठीक आहे. सो मराठीमध्ये सुद्धा अगेन सेम टाईप आहेत, फक्त मी ते मराठीमध्ये सांगायचा प्रयत्न करतोय. मेन बॉडीमध्ये पण सेम आपला जीएसचा सिलेबस आठवायचा. इतिहास, भूगोल, कृषी, राज्यघटना, त्याच्यानंतर म्हणजे पॉलिटी असेल, त्याच्यानंतर तुम्ही कायदे बघू शकता, पंचायत राज बघू शकता, त्याच्यानंतर इकॉनॉमी, HRD, हे सगळे सिलेबसच्या पॉईंटवरनं तुम्ही असे एक्सपांड करू शकता. किंवा अगेन WH टाईप क्वेश्चन की अगेन महिला आरक्षण आलंय तर नक्की महिला आरक्षण म्हणजे काय, ते महिला आरक्षण का हवंय, महिला आरक्षण कुठे कुठे देण्यात आलंय, महिला आरक्षण कधी कधी, म्हणजे महिला आरक्षणाचा सगळा इतिहास असेल, आणि महिला आरक्षण कसं देण्यात येऊ आलंय किंवा येऊ शकतं, हा सगळा ही एक सगळी जर्नी, हा सगळा एक प्रवास आपण लिहू शकतो. प्रोज कॉन्स बद्दल जर बोलायचं झालं तर महिला आरक्षण का हवं का नको या दोन्ही अँगलने लिहू शकतो, किंवा आरक्षण का हवं का नको, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, या दोन्ही अँगलने आपण ते लिहू शकतो आणि त्या दोन्ही अँगलने आपण एक्सपांड करू शकतो. शिवाय सब्जेक्ट डिटेलिंग, समजा एखादा असा प्रश्न आलाय, जसं फिलॉसॉफिकल टाईपचा एसे आलाय, तर त्याला तुम्ही त्या वाक्यामधल्या शब्दांची फोड करून त्या शब्दाचा एका शब्दाला एक पॅराग्राफ असं एक्सपांड करत करत द्यायचंय. अगेन 400 शब्दांचा जर एसे असेल तर 400 शब्दांच्या एसेसाठी आपल्याला जास्त पॅराग्राफ लागणार नाहीये, 5-6 पॅराग्राफ जास्तीत जास्त होतील. त्याच्यामुळे त्या वाक्याचे डिटेलिंग करून तुमचा एसे होऊ शकतो पूर्ण.
किंवा अगेन हा पण पर्याय वापरला जाऊ शकतो की हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह, इतिहासामध्ये काय झालं होतं, त्याच्यानंतर नक्की काय प्रश्न आहे तो लिहिला, त्या प्रश्नाची उकल करण्याचे मार्ग, दोन्ही मार्ग, कुठला मार्गाने, एक समजा प्रो सब्जेक्ट असेल, अगेन्स्ट सब्जेक्ट असेल, आणि नंतर काय केलं जाऊ शकतं हे लिहायचं. आता इथे आणखीन एक महत्वाचं लक्षात ठेवा, नेहमी एसे मधून काहीतरी सोल्युशन द्यायचा प्रयत्न करायचा, काहीतरी चांगल्या मार्गावर नेऊन ठेवायचा प्रयत्न करायचा. असं का करायचं, याला कारण म्हणजे आपल्या सगळ्यांना काय, आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा काय आहे, तुमच्या सगळ्यांना बनायचे अधिकारी, मग अधिकाऱ्यांकडनं अपेक्षा काय, तर त्यांच्याकडनं प्रश्नांची उकल काढण्याची, प्रश्नांवरती उत्तर शोधायचे, त्यांना नुसते प्रश्न नाही मांडून ठेवायचे. त्यामुळे सोल्युशन ओरिएंटेड ब्युरोक्रेसी असलं पाहिजे. म्हणून अगेन नेहमीच एसे कुठल्या तरी पॉझिटिव्ह नोटवरती ठेवला तर चांगली गोष्ट आहे. हा, पण याचाच अर्थ कुठले तरी निगेटिव्ह काही आहे, लेट्स से की अट्रॉसिटीज अगेन्स्ट वुमन असेल किंवा अट्रॉसिटीज वरती एखादा एसे, तर ते चांगल्या याच्यावर आणून ठेवायचं नाही. तिथे तुम्ही सोल्युशन्स द्या की काय करायला पाहिजे, हे केलं जाऊ शकतं, ठीक आहे, पण फक्त प्रश्न मांडून मग सोडायचं नाही, ठीक आहे. सो एसे मध्ये सोल्युशन ओरिएंटेड एसे लिहायला जास्त प्राधान्य द्यायचं, ठीक आहे. सो एक पॅराग्राफ वे फॉरवर्डचा एक पॅराग्राफ करता आला जिकडे शक्य होईल तिकडे, तर जास्त चांगलं, ज्याचा आपल्याला डेफिनेटली फायदा होऊ शकतो. ओके, सो दिस इज, सो हे काही आपण करू शकतो. कन्क्लुजन मध्ये पण बघा, आता उदाहरणार्थ मी एक दोन तुम्हाला पोएम सांगतो, ज्याच्यामध्ये ज्या आपल्याला बऱ्याचशा एसे मध्ये वापरता येऊ शकतात. इंग्लिशमध्ये जर आपण बोलायचं झालं तर इन्व्हिक्टस नावाची एक खूप फेमस पोएम आहे, मॉर्गन फ्रीमन यांच्याच आवाजामधली ती पोएम आहे. तुम्ही सगळ्यांनी ती युट्यूबवर अवेलेबल आहे, ती तुम्ही ऐकू शकता. ती बऱ्याचशा ठिकाणी लागू होते. उदाहरणार्थ, आय एम द मास्टर ऑफ माय सोल, आय एम द कॅप्टन ऑफ माय फेट, हे जे शेवटची लाईन आहे ती तुम्ही लावू शकता. किंवा मराठीमध्ये असे बरेचसे, कुसुमाग्रजांची जी एक सुप्रसिद्ध कविता आहे, कोलंबसाचे गर्वगीत, त्या कवितेमधल्या काही ओळी आहेत, शेवटची ओळ आहे त्या कवितेमधली की अनंत आमुची ध्येयासक्ती, अनंत अनाशा, किनारा तुला पामराला. सो हे तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. सो अगेन अशा काही गोष्टींवरनं आपण कन्क्लुजन करू शकतो. मराठीमध्ये कविता, सो आपल्याकडे इतकी समृद्ध, आपल्याकडे लिटरेचर, इतकी समृद्ध आपली भाषा आहे, त्याच्यामध्ये इतक्या असंख्य कविता आहेत, त्यांच्यामधनं आपण जितकं जास्त वापरू तेवढं आपल्याला जास्त चांगलं आहे. आणखीन एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुम्ही निबंध भाषेसाठी लिहाल, ज्या वेळेला तुम्ही निबंध एसे इन लँग्वेज लिहाल, त्यावेळेला जास्तीत जास्त आपण भाषा दाखवायचा प्रयत्न करू ना. आपली भाषा, तुम्हाला भाषेतलं किती कळतं, भाषेतल्या कविता माहिती आहेत, हे लेखक माहिती आहेत, किंवा या म्हणी माहिती आहेत, याच्यावरून तुमची भाषा समजणार आहे, बरोबर. सो भाषेतला निबंध लिहिताना या गोष्टींवरती जास्त लक्ष द्यायचं. वेरॅज जो आपला सेपरेट एसे सब्जेक्ट आहे, तो लिहिताना आपण टेक्निकल गोष्टी म्हणजे तुमचे विचार आणि ह्यांच्यावरती जास्त लक्ष द्यायचं. पण दोन्हीकडे हे गोष्टी असल्या पाहिजेत ना. असं नाही की जो टेक्निकल वाला म्हणजे जो आपला एसे पेपर आहे त्याच्यामध्ये भाषेकडे बिलकुल दुर्लक्ष करायचं असं पण नाही, आणि एसे जो आपल्या मराठी इंग्लिशमध्ये जो लिहिला जाणार आहे आपल्या भाषेमध्ये, भाषा या पेपरमध्ये, त्या पेपरमध्ये तुम्ही तुमच्या विचारांकडे लक्षच नाही दिलं, फक्त भाषा दाखवायचा प्रयत्न केला, असं पण करून नाही चालणार आहे. सो या दोन्ही गोष्टींकडे लक्ष देऊन तुम्ही अशा प्रकारे पुढे जायला पाहिजे, आणि कन्क्लुजन साठी हे काही गोष्टींची मदत होणार आहे. ओके, आणखीन एक क्वेश्चन होता की विच ऑप्शनल इज बेस्ट फॉर एमपीएससी एक्झाम. म्हणजे ऑप्शनल कसा सिलेक्ट करायचा, ऑप्शनल कुठला सिलेक्ट करायचा आणि कसं कसं बघायचं त्या ऑप्शनलकडे, या सगळ्यासाठी आपली डेफिनेटली सेपरेट सेशन्स होतील, काही अगोदर पण झालेले त्याच्यासाठी. सो स्टे ट्यून टू अवर चॅनल. असं सेपरेट सेशन होईल, ते पूर्ण सेशन मध्ये तुम्हाला अंदाज येऊन जाईल की ऑप्शनल कसा सिलेक्ट करायचा. सो त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होईल. सो स्टे ट्यून फॉर दॅट. सो आता याच्यामध्ये आपण अजून काय वाचू शकतो, किंवा आपल्याला तुम्हाला मी ज्या काही कविता सांगितल्या असतील, मी जे काही रेफरन्सेस सांगितले असतील, ते मी थोडंफार वाचलेलं आहे, त्याच्यामुळे मी सांगितले. पण तुम्हाला जर समजा समजून घ्यायचं असेल तर याच्यामध्ये मी तुम्हाला काही सांगणार आहे की काय काय वाचा. एक डेफिनेटली मी सांगेल ते म्हणजे ग्रामर ऑफ अनार्की नावाचं भाषण आहे, जे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं होतं 26 नोव्हेंबर 1949 ला. जे अतिशय गाजलेलं भाषण आहे. हे मी का वाचायला सांगतोय, त्याचं कंटेंट महत्वाचं आहे का, डेफिनेटली महत्वाचं आहे, पण त्याहीपेक्षा महत्वाचं काय त्या एसे, त्या स्पीच मध्ये त्याला एक एसे म्हणून ट्रीट करा. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो कसा लिहिलाय, त्याचा फ्लो कसा आहे, त्या एसे मध्ये त्यांनी कुठे कुठे कसे एक्झाम्पल्स दिलेले आहेत, त्यांचं म्हणणं मांडलंय कसं त्यांनी. सो असं अशा म्हणून हे समजण्यासाठी तुम्ही ग्रामर ऑफ अनार्की वाचा.
याच्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो, ती म्हणजे नुसतं ग्रामर ऑफ अनार्की नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या सगळ्याच गोष्टी हे वाचायचा तुम्ही प्रयत्न करा. उदाहरणार्थ त्यांनी जे पाकिस्तान द पार्टिशन ऑफ इंडिया नावाचं पुस्तक लिहिलंय. ओके, सो हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये तुमच्या लक्षात येईल, मुळात ते एक भाषण होतं, लाहोरमध्ये ते देणार होते, ते पुढे पुस्तक म्हणून प्रकाशित झाले. त्याचं त्यांनी कसं मेन बॉडी कशी केली, त्यांनी पहिल्यांदा त्यांनी मांडले की हे पार्टिशन का नाही व्हायला पाहिजे, जे म्हणतात पार्टिशन नाही व्हायला पाहिजे त्यांचं काय काय म्हणणं आहे. त्याच्यानंतर त्यांनी म्हणलंय की पार्टिशन का व्हायला पाहिजे असं म्हणणाऱ्यांचं म्हणणं काय, आणि नंतर त्यांनी म्हणले माझं म्हणणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं काय. ठीक आहे, सो एक स्ट्रक्चर आहे बघा त्यांच्या लिखाणाला. किंवा आणखीन त्यांचं जे हु वर शूद्रास नावाचं जे पुस्तक आहे, ठीक आहे, शूद्र कोण होते, त्याच्यामध्ये त्यांनी कसं मांडलंय, एक एक थिअरी मांडली सुरुवातीला. फॉर एक्झाम्पल आर्य कोण होते याची जी थिअरी आहे, लोकमान्य टिळकांची काय थिअरी आहे ती मांडली, आणि मग नंतर त्यांनी मांडलं की या थिअरीमध्ये फ्लॉ काय आहेत, या थिअरीमध्ये काय चुका आहेत. पुढे त्यांनी मांडलं की मॅक्स म्युलरची जी भाषा आहे याच्यावरती आधारित जी थिअरी आहे ती थिअरी काय आहे, आणि पुढे मांडलं की त्या थिअरीमध्ये काय काय चुका आहे. पुढे त्यांनी मांडलं की लेट से की जे स्वामी दयानंद सरस्वती यांची थिअरी आहे त्याच्यामध्ये काय काय चुका आहेत. या सगळ्या थिअरीज मांडून त्यांच्या चुका मांडल्या, आणि शेवटी त्यांनी त्यांची थिअरी मांडली. ते म्हणतात की माझ्या थिअरीमध्ये ह्या सगळ्या चुकांचा विचार करून मी थिअरी मांडतोय. म्हणून ते म्हणतात की आर्य हे मूळचे भारतातलेच होते, शूद्र पण मूळचे भारतातलेच होते, आणि आर्य आणि शूद्र यांच्यामध्ये ज्या वेळेला युद्ध झालं आणि मग शूद्र कोण होते हे त्यांनी मेन्शन केले. सो बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यामध्ये एक सुसूत्रीपणा आढळतो आपल्याला. त्यांना काही एक स्ट्रक्चर असतं, काहीतरी सायंटिफिकली रॅशनली विचार करून त्यांनी ते लिहिलेलं आहे. सो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रत्येकच पुस्तक हे आपल्याला एक निबंध लिहिताना आपल्याला मदत करणार आहे की कसं स्ट्रक्चर वापरायचं आहे. ठीक आहे, त्यांचं कंटेंट तर डेफिनेटली आपल्याला खूप एनरिच करणार आहे, पण ते स्ट्रक्चर कसं वापरायचंय हे सुद्धा आपल्याला याच्यातून कळणार आहे. सो ग्रामर ऑफ अनार्की शिवाय बाबासाहेब आंबेडकरांची सगळीच पुस्तकं हे आपल्याला खूप इन्स्पिरेशनल आहेत, इव्हन एसे रायटिंगसाठी. तसंच नेहरूंचं ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे जे स्पीच आहे, आता नेहरू वॉज अ एल्युकेंट स्पीकर. नेहरूंच्या इंग्रजीवरती कमांड होती, ब्रिटनमध्ये राहिलेले होते, आणि शिवाय भाषेवरती पकड होती, लिखाणामध्ये एक शैली होती, फ्लुएन्सी होती. ठीक आहे, सो नेहरूंचे पण स्पीचेस बघितले ना तरी सुद्धा आपल्याला एक अंदाज येतो की चांगला एसे कसा लिहायचा. सो हे त्यांचं ट्विस्ट विथ डेस्टिनी हे स्पीच सुद्धा सगळ्यांनी वाचा. आणखी तिसरी गोष्ट काय करू शकतो ती म्हणजे टॉपर्सच्या कॉपीज वाचायच्या. ज्यांनी अगोदर एसे दिले त्यांना चांगले मार्क्स मिळालेत असे एसे वाचायचे की ज्याच्यामधनं आपण काय उचलणार आहोत. तर इंट्रोडक्शन कसं केलंय बाबा, कन्क्लुजन कसं केलंय त्यांनी, स्ट्रक्चर कसं केलंय, फ्लो कसा मेंटेन केलाय, कनेक्टर्स काय काय वापरलेत, एक्झाम्पल्स काय काय दिलेत, स्वतःचं म्हणणं मांडण्यासाठी काय कुठली वेगळी टेक्निक वापरली आहे का, काहीतरी आयडिया वापरली आहे का, क्लुप्ती वापरली आहे का, हे सगळं आपल्याला फॉलो करायचंय. सो टॉपर्स कॉपीज बघायच्या, त्यांचा सुद्धा आपल्याला डेफिनेटली फायदा होतो. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे एडिटोरियल्स वाचायचे. सो न्यूजपेपर रिडिंग हे जे आपण सांगतो की प्रत्येकाने करायला पाहिजे, ते का करायचं, कारण याचं कारण म्हणजे आपल्याला त्याच्यामधनं हा फायदा होणार आहे. आपण जितके एडिटोरियल्स आणि न्यूजपेपर्स वाचू त्याच्याने आपल्याला काय मदत होईल की मुळात आपली वोकॅब्युलरी सुधारेल, आपल्या शब्दसंख्या वाढेल, शब्द आपल्याकडे जास्त असतील. शिवाय त्याहीपेक्षा महत्वाचं काय आहे, त्याच्यामधनं आपल्याला जास्तीत जास्त अंदाज येईल की लिहिताना आपण काय काय वापरू शकतो, कशा प्रकारे आपण लिहू शकतो, एखादा सब्जेक्ट किती वेगवेगळ्या प्रकारे आपण मांडू शकतो. सो ते आपल्याला जास्तीत जास्त वाचल्यामुळेच कळणार आहे. सो रोज एडिटोरियल्स वाचत राहायचे. एडिटोरियल्स वाचल्याने आपलं एसे डेफिनेटली चांगले होणार आहे. ठीक आहे, एसे आपले डेफिनेटली निबंध लिखाण आपलं निश्चित चांगलं होणार आहे. आता मग प्रश्न हा आला, मी तुम्हाला आता बघा, आतापर्यंत मी तुम्हाला जे सांगत होतो ना, हे जे मी सगळं सांगितलं, स्ट्रक्चर, कनेक्टर्स, इंट्रोडक्शन वगैरे वगैरे, दिस इज ऑल सायन्स ऑफ रायटिंग एसे. निबंध लिहिण्याचं कौशल्य कसं असेल, निबंध लिहिण्याचं एखादं तंत्र म्हणून आपण याच्याकडे बघू शकतो. सो दिस इज अ सायन्स ऑफ रायटिंग इन एसे. हाऊएव्हर अ गुड आता बघा फिल्म साठी पण बघूयात. एखादी फिल्म मध्ये एक स्टेपल, समजा एक काहीतरी टेम्पलेट वापरलं जातं की हा अगोदर हे झालं, मग एक गाणं लावा, मग हे लावा, मग हे लावा, हे लावा. मूवी चालतात पण असे नाही चालत असं नाही, बट दीज आर स्टील स्ट्रक्चर्स ना, दीज आर स्टील सायन्स ऑफ रायटिंग एसे. हाऊएव्हर आपल्याला कुठे जायचंय, चांगला एसे लिहिणं म्हणजे इट्स नॉट सायन्स, इट्स आर्ट ऑफ रायटिंग. बरोबर. सो ही एक कला आहे, आर्टिस्टिक आर्ट ही एक कला आहे. बरोबर, एसे रायटिंग ही एक कला आहे. हे जे तुम्हाला सगळं स्ट्रक्चर सांगतोय ना, दिस इज लाईक हेल्पिंग हँड. तुम्हाला काहीच येत नाहीये तर तुम्ही हे करू शकता, पण चांगला एसे कसा लिहायचा ती एक कला आहे.
आता बघ, कुठलीही कला मुळात उपजत काहीतरी आपल्यामध्ये असावं लागतं, एक. दुसरं, उपजत जे असतं त्याचा सराव करायला लागतो. बघ, गाणारे रियाज करतात, बरोबर. त्या रियाज मधून ते गाणी ऐकतात चांगले आणि रियाज पण करतात. सो रियाज मधून त्यांना हळूहळू हळूहळू त्याच्यात मास्टरी येत जाते, बरोबर ना. सिमिलरली तुम्हाला चांगला एसे लिहायचा असेल तर हे सगळं सायन्स आहे, ज्याच्यामुळे तुम्ही एसे लिहाल, चांगला बरा लिहाल. पण चांगला एसे कधी होईल, चांगला निबंध कधी होईल, तुम्ही त्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे. सो एसे चांगला येण्यासाठी हाऊ टू इम्प्रूव्हमेंटसाठी काय करायला पाहिजे? एकतर मुळात खूप वाचा, जास्त वाचा, नंतर जास्त लिहा. नुसतं जास्त वाचा नाही तर जास्त लिहा. रीड मोर, राईट मोर, देन मेंटेन अ नोटबुक. तर मी हे नोटबुकचं तुम्हाला सांगतो. आणि फोर्थ म्हणजे आयडेंटिफाय टॉपिक्स फ्रॉम करंट अफेअर्स. जास्त वाचा, जसं मी तुम्हाला सांगितलं, न्यूजपेपर वाचा, तुम्ही पुस्तकं वाचा, शॉर्ट स्टोरीज वाचा. या सगळ्यामधून तुमची रीडिंग हॅबिट वाढू दे. नवीन शब्द कानावर पडतील, कशा प्रकारे लिहिलं जातं हे कळेल, कशी वेगवेगळी वळणं देता येतात लिखाणामध्ये हे कळेल. शिवाय राईट मोर मध्ये काय तर जास्त लिहिल्यानंतर तुमचं जे काही तुमचे फ्लॉज आहेत तुम्हालाच कळायला लागणार आहेत. मग तुम्ही त्याच्यावरती काम करायला चालू कराल आणि मग तुम्हाला आणखीन चांगला एसेपर्यंत येईल. सो जास्त लिहिल्याने सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. सो रीड मोर आणि राईट मोर, दीज आर टू बेसिक थिंग्स विच विल हेल्प यू write down the which will help you to write a good essay, a nice essay. आता नोटबुक मेंटेन काय करायची? तर अभ्यासमध्ये एक छोटी नोटबुक एसे साठी मेंटेन करायची. म्हणजे काय, आपल्या रोजच्या वाचनामध्ये, रोजच्या बघण्यामध्ये, न्यूजपेपर वाचताना, टीव्ही बघताना एखादी लाईन आवडली, एखादी ओळ चांगली वाटली, ती लिहून ठेवू शकतो. फॉर एक्झाम्पल, मी एक्झाम्पल म्हणून देतोय. मध्यंतरी मी एक युट्यूबवरती व्हिडिओ बघत होतो ज्याच्यामध्ये एक खूप छान वाक्य होतं. त्याच्यात ते वाक्य होतं की पॉलिटिक्स इज ब्रुटल बट इट इज फेअर, असं एक वाक्य होतं. तर मला ते फार आवडलं, तर मी लिहून घेतलं. मी एसे मध्ये कुठेतरी हे वापरू शकतो, बरोबर. अशी एखादी फॅक्ट मला मिळाली तर ही एसे मध्ये वापरू शकतो, मी लिहून घेतली. मी असं एखादं पोएम वाचली जी मला वापरता येऊ शकते, मी लिहून घेतली. एखादं गाणं वाचलं ज्याच्यामध्ये मला लाईन वाटली की अरे ही वापरू शकतो आपण, ही लिहू शकतो आपण. फॉर एक्झाम्पल, एखादं इंग्लिश गाणं असेल, इमॅजिन नावाचं सॉन्ग आहे बीटल्सचं, ज्याच्या ओळी अशा आहेत की इमॅजिन देर इज नो कंट्री, इमॅजिन देर इज नो, इमॅजिन ऑल द पीपल लिव्हिंग ऑल टुगेदर. सो अशा ओळी आहेत. आपल्याला कळतं की हे एसे मध्ये कुठे ना कुठेतरी मी वापरू शकतो. मी त्या लिहून ठेवल्या. सो अशी एक नोटबुक बनवा, ज्या नोटबुक मध्ये यू कॅन मेंटेन ऑल दीज थिंग्स. यू कॅन हॅव एव्हरीथिंग विच इज देअर इन द एसे. सो तुमच्या ज्या वेळेला तुम्ही एसे लिहिणार आहात ऍक्च्युअली एक्झाम मध्ये, त्यावेळेला तुमच्याकडे खूप सारा कंटेंट असेल. सो मी नेहमी सांगतो की एसेचा सेपरेट असा अभ्यास नाही करायचा. एखादा एसे लिहिला, समजा तुम्ही महिन्यातनं 2 वेळा समजा एसे लिहिले आणि नोटबुक मेंटेन केली, तरी सुद्धा तुम्ही जोपर्यंत अटेम्प्ट देणार आहात, आता आपण प्रिपेटरी बद्दल बोलतोय, सो 2 वर्षांनी ज्या वेळेला तुम्ही अटेम्प्ट देणार आहात तोपर्यंत तुम्ही एकदम रेडी असाल. सो तुम्ही या प्रकारे तुमचं एसे इम्प्रूव्ह करू शकता आणि तुम्ही चांगला एसे लिहू शकता. आता हे काय, आयडेंटिफाय द टॉपिक्स फ्रॉम करंट अफेअर्स काय, तर सध्या चालू असलेल्या घडामोडींवरच आपल्याला माहितीये की काही ना काहीतरी एसे येणार आहे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, मागच्या मेन्सच्या वेळेला, मी तुमच्यातले काही जण त्या सेशनला असाल तर एसेच्या वेळेला मी सांगितलं होतं की यावेळेला इंडिया ऍट 75 म्हणजे 75 वर्ष भारताच्या स्वातंत्र्याची, असं काहीतरी एसे, आणि यावेळेला तो आला होता. सो मी कशावरनं सांगू शकतो? करंट अफेअर्स मध्ये जे काही चर्चेत आहे त्याच्यावरनं सांगू शकतो. सो असं आपल्याला आयडेंटिफाय करता येतात टॉपिक्स. अगेन, आता जे लेट से अँटी डिफेक्शन लॉ वरती काहीतरी क्वेश्चन येऊ शकतो किंवा एसे येऊ शकतो, किंवा जी मोरॅलिटी केलेली किंवा खालवलेलं जे आपलं एथिक्स आहे याच्यावरती एखादा एसे येऊ शकतो. सो करंट मधनं आपण, किंवा एन्व्हायरमेंटल, जे आता कारशेड बद्दल जे काही आंदोलन चालू आहे, त्या एन्व्हायरमेंटल वर्सेस डेव्हलपमेंट असा काहीतरी एसे येऊ शकतो. सो करंट अफेअर्स मधनं आपण आयडेंटिफाय करायला शिकलो तर आपण त्याच्यावरती, त्या एसेवरती विचार करतो. आणि मग ह्या विचारांमधनं आपल्याला माहितीये की मग पेपरमध्ये आपल्याला असं एकदम अचानक काहीतरी नवीनच काहीतरी विचारलंय, आपल्याकडे कंटेंट नाहीये, लिहायचं कसं, हे सगळे प्रश्न पडत नाही. सो अगेन, इम्प्रूव्ह करायचं असेल तर काय करायचं? रीड मोर, राईट मोर, मेंटेन अ नोटबुक, आणि करंट अफेअर्स वरती नीट लक्ष ठेवायचं, सो दॅट आपल्याला कळेल की एसे मध्ये काय टाकू शकतो, काय टाकता येऊ शकतं वगैरे वगैरे. ठीक आहे. ओके, काही डाऊट्स आहेत आता अजून? ओके सर, एसे रिडिंगची सुरुवात कुठून करायची आणि काय वाचायचं सुरुवातीला? ओके, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय काय काय वाचायचं, ऑलरेडी बोललोय. सुरुवात करताना एडिटोरियल्स पासून करा.
एडिटोरियल्स आपले संपादकीय वाचा, ज्याच्यामध्ये एक्सप्लेन नावाचं कॉलम असतं एक इंडियन एक्सप्रेस मध्ये, ते वाचा. ते सुरुवातीला वाचा. त्याच्यानंतर पुस्तकांकडे वळा, पुस्तकं वाचायला. उदाहरणार्थ मी जसं एक्झाम्पल दिलं, ग्रामर ऑफ अनार्की हे वाचा. आंबेडकरांची पुस्तकं वाचू शकता, शॉर्ट स्टोरीज वाचू शकता, किंवा जुने काही जर तुम्हाला लेख मिळाले, उदाहरणार्थ आगरकरांचे काही लेख आहेत ते वाचू शकता. सो हे काही सुरुवातीला वाचायला पाहिजे. टॉपर्सच्या कॉपी वाचायला, म्हणजे टॉपर्सने जे लिहिलंय ते वाचायचं, ज्याच्यावरनं आपल्याला आणखी चांगल्याने अंदाज येणारे काय लिहिलं पाहिजे काय नाही लिहिलं पाहिजे. सो हे सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. आणखीन काही डाऊट्स आहेत? वॉट एव्हर तुमचे काही डाऊट्स असतील तर आपण ते घेऊ, त्याच्यासाठी वेळ घेऊयात आता. आणखीन एनी डाऊट्स, तुम्हाला जे पण डाऊट्स असतील आपण त्याच्यावरती जाऊया. एनी डाऊट्स? नाही आहेत काही डाऊट्स? ओके, थँक्यू सो मच. काही डाऊट्स आहेत अजून? आपल्याला वर कोणीतरी प्रश्न विचारला होता, तर आपली प्रिपरेटरी कोर्स जो आहे तो 20 जुलैला चालू होतोय. 20 जुलैला आपली बॅच चालू होते. सो अगेन वेलकम टू दॅट कोर्स. तिथे आपण आणखीन डिटेलमध्ये बऱ्याचशा टॉपिक्स वरती बोलणार आहोत, बऱ्याचशा सब्जेक्ट वरती बोलणार आहोत. सो या, आणि तुम्हाला बाकी इतरही कुठलेही कोणालाही डाऊट असतील कुठल्याही सब्जेक्ट रिलेटेड, कशाही रिलेटेड, तर तुम्ही आम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा इंस्टाग्राम चॅनलवरती किंवा फेसबुक चॅनलवरती कळवू शकता, किंवा आमच्या सदाशिवपेठ, वारजे, औरंगाबाद किंवा संभाजीनगर किंवा मुंबईच्या वास्तूमध्ये येऊन भेटू शकता. आम्ही फॅकल्टी तिकडे अवेलेबल असतो. सो यू आर फ्री टू आस्क एनिथिंग ओव्हर हिअर. सो अगेन आता जर काही जर डाऊट्स नसतील तुम्हाला एसेच्या रिलेटेड, देन वी कॅन स्टॉप दिस सेशन हिअर. काही डाऊट्स आहेत? आय एम टेकिंग अ लास्ट कॉल. एनी डाऊट्स? काही डाऊट्स आहेत? हँडरायटिंग कशी असायला हवी असा एक डाऊट आहे. ओके, आता हँडरायटिंग वरती आपण काही काम नाही करू शकत, बरोबर? तर त्याच्यामुळे त्याच्यावरती फारसं लक्ष नको देऊयात. हँडरायटिंग कशी असायला हवी? आता तुमची जी हँडरायटिंग आहे ती चालणार आहे, फक्त वाचता आलं पाहिजे. बघा, वाचण्यामध्ये कॉम्प्लिकेट नाही वाटलं पाहिजे. म्हणजे जो चेक करणार आहे ना, त्याला वाचण्यामध्ये कष्ट घ्यायला लागले ना, तर तो तुम्हाला चेक करणार, तो वरती तुम्हाला चेक करताना कमी मार्क्स देणार. का कमी मार्क्स देणार? कारण की त्याला जास्त एफर्ट्स टाकायला लागतात, बरोबर? त्यांना जास्त एफर्ट्स टाकायला लागतात. त्याच्यामुळे ऍटलिस्ट मिनिमम क्रायटेरिया काय? वाचता यायला पाहिजे. ठीक आहे, वाचताना जास्त त्रास नाही व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग ती प्रेझेंट चांगल्या प्रकारे करायची. ठीक आहे, चांगलं पेन चांगलं वापरायचं, चांगलं सुटसुटीत लिहायचं, खाडाखोड नाही करायची. अशा काही गोष्टी आपण फॉलो करू शकतो. ओके, आणखीन काही डाऊट्स? नाही आहेत? ओके ओके, सो आजच्यासाठी आपण थांबूयात. अगेन वेलकम, यू आर ऑलवेज वेलकम इन चाणक्य मंडल परिवार. काही डाऊट असतील तर फील फ्री टू कॉन्टॅक्ट अस. थँक्यू सो मच. टेक केअर.